हो सर. ओके. सपोज आपण आता स्टेप्स बघतोय, प्रोग्रामिंग स्टेप्स, की मला प्रोग्राम राईट करायचा आहे किंवा एक ऍप्लिकेशन डेव्हलप करायचे, जे ऍप्लिकेशन काय असेल, मायक्रो कंट्रोलर कडून दुसऱ्या सिस्टीमकडं, मे बी कम्प्युटरकडं किंवा दुसऱ्या मायक्रो कंट्रोलरकडं काहीतरी डेटा सिरियली मी ट्रान्सफर करणार आहे, असं ऍप्लिकेशन सपोज आपल्याला डेव्हलप करायचंय. बरोबर. आणि इथं मी काय ऍप्लिकेशनसाठी एक्झाम्पल काय घेतलं, एक सिंपल आपलं लेटर ए घेतलेलं आहे, कॅरेक्टर ए. म्हणजे मला सपोज फक्त कॅरेक्टर ए सिरियली काय करायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे. बरोबर. प्रॉब्लेम सर्वांच्या लक्षात आला. आणि बॉड रेट किती यूज करायची आहे, 9600. ठीक आहे. तर आपण बॉड रेट साठी शिकलो होतो की जर मला बॉड रेट जनरेट करायची असेल तर मी बॉड रेट कशी जनरेट करू शकतो. तर बॉड रेट जनरेट करण्यासाठी मला नेहमी किंवा ज्यावेळी आपण सिरियल कम्युनिकेशनचं काल आपण पाहिलं, त्यावेळी सिरियल कम्युनिकेशन मधला जो काय मोड 1 आहे सिरियल कम्युनिकेशनचा, हा सिरियल मोड 1 हा काय करतो, बॉड रेट जनरेट करण्यासाठी टायमर 1 ऑटो रिलोड मोड मध्ये यूज करतो. बरोबर. बरोबर. जर हे कुणाला समजत नसेल किंवा आठवत नसेल तर मला आत्ताच इंटरप्ट करा, मी परत एकदा रिवाइज करतो. हे आपण काय का का म्हणून असं आहे ते. ठीक आहे. जर कोणाच्या लक्षात आलेलं नसेल किंवा लक्षात येत नसेल हे काय सांगतोय मी, ते सर्वांना लक्षात आलंय की टायमर 1 ऑटो रिलोड मोड काय आहे, म्हणजेच कुठला मोड, 8 बिट मोड. किंवा टायमर मधला टायमर 0, टायमर 1, टायमर मधला मोड 2 याचा यूज करतो. बरोबर. म्हणजेच आपल्याला स्टेप्स कुठल्या कुठल्या प्रोग्रामिंग करण्यासाठी यूज करावे लागतील. सगळ्यात पहिली स्टेप कसेल, टायमर मोड सिलेक्ट किंवा मोड कॉन्फिगरेशन. बरोबर. मला जर सिरियल कम्युनिकेशन करण्यासाठी जी 9600 बॉड रेट मिळणार आहे ती बॉड रेट टायमर मधून मिळते. बरोबर. कारण सिरियल मोड 1 टायमर मधून ती बॉड रेट मिळते. मग जर टायमर मला यूज करावा लागणार आहे तर सर्वात पहिल्यांदा मला काय करावं लागेल की टायमरचा मोड कॉन्फिगर करावा लागेल. बरोबर. मग टायमरचा मोड कॉन्फिगर करण्यासाठी काहीतरी स्टेप्स असतील. बरोबर. त्यानंतर टायमरचं मोड कॉन्फिगर केल्यानंतर माझ्याकडे स्टेप दुसरी काय असेल की टायमर मध्ये इज लोडेड विथ काउंट. हा कुठला काउंट, तर मला जेवढा डिले पाहिजे त्या व्हॅल्यूनं मला टायमर काय केला पाहिजे, लोड केला पाहिजे. मला सपोज 5 स्टेप्सचा डिले पाहिजे तर मी टायमर मध्ये व्हॅल्यू सेट करेन एफ ए. बरोबर. आपण त्यावेळी पाहिलं होतं बघा, मला जेवढ्या स्टेप्स पाहिजे असतील त्या 0 टू तेवढ्या स्टेप्स न जाता आपण काय करतो, एफ एफ मायनस तेवढ्या स्टेप्स करतो. बरोबर. म्हणजे त्या काउंटनी काय केलं पाहिजे, टायमर लोड केला पाहिजे. त्यानंतर पुढची स्टेप काय असेल, तिसरी स्टेप्स काय असतील, टायमरचं झालं आपलं. टायमर सेट करून घेतला किंवा टायमर कॉन्फिगर करून घेतला, टायमर मध्ये काउंट लोड करून घेतला. म्हणजे आता ज्यावेळी टायमर सुरू होईल त्यावेळी आता आपण सिरियल कम्युनिकेशन आपलं करू शकतो. म्हणजे आता मला काय केलं पाहिजे, एस्कॉन रजिस्टर शुड बी कॉन्फिगर्ड. बरोबर. एस्कॉन रजिस्टर कॉन्फिगर करून काय होईल की आपण सांगू की मी सिरियल कम्युनिकेशन वापरणार आहे, ते रिसिव्हिंग करण्यासाठी वापरणार आहे का ट्रान्समिशन करण्यासाठी वापरणार आहे का अजून काय करायला वापरणार आहे, त्याचं जे काही कंट्रोल आहे ते आपण कंट्रोल कुठून करणार, एस्कॉन रजिस्टरला कॉन्फिगर करून. हे सर्व झालं की आपण काय करू शकतो, टायमरला सुरू करू शकतो. म्हणजे बॉड रेट जे आहे किंवा क्लॉक्स ज्या तयार होणार आहेत सिरियल कम्युनिकेशनसाठी, ज्या क्लॉक्स जाणार आहेत त्या क्लॉक्स काय करू शकतो, स्टार्ट करू शकतो. क्लॉक कधीच स्टार्ट होतील, तर व्हॅल्यू सगळ्या टायमर मध्ये आहेत. म्हणजे टायमर ज्यावेळी सुरू करीन मी त्यावेळी ह्या क्लॉक सुद्धा काय होणार आहे, स्टार्ट होणार आहेत. म्हणजे इथं मला काय करावं लागेल, स्टार्ट टायमर. बरोबर. देन पुढची स्टेप काय असेल, आता मला काय झालं, सिरियल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करतोय मी
मायक्रो कंट्रोलर टू अदर डिव्हाइस. त्यासाठी मला क्लॉक जनरेट करायची आहे, बरोबर. मग ही क्लॉक देण्यासाठी मी काय केलं, माझ्याकडे टायमरचा मी मायक्रो कंट्रोलर मधले टायमर यूज करून ही क्लॉक तयार करू शकतो. या क्लॉकलाच आपण बॉड रेट असं म्हणतोय, बरोबर. म्हणजे पहिल्या 2 स्टेप्स मध्ये आपण मायक्रो कंट्रोलर मधला टायमर कॉन्फिगर केला की तो काय करत राहील, मला कंटिन्युअसली त्या डिझायर्ड स्पीडची क्लॉक देत राहील, बरोबर. त्यानंतर एस्कॉन रजिस्टरला कॉन्फिगर केलं की जेणेकरून मला जो काही डेटा पाठवायचा आहे तो डेटा त्या त्या फॉर्मॅटमध्ये येईल. म्हणजे 8 बीटचा डेटा, 1 स्टार्ट बीट आणि 1 स्टॉप बीट या फॉर्मॅटमध्ये येईल. म्हणून एस्कॉन रजिस्टरला कॉन्फिगर केलं. आणि पहिल्या 3 स्टेप झाल्या नुसत्या, पण क्लॉक ऍक्च्युअल जनरेट व्हायला जर लागलेली नव्हती, ते ज्यावेळी टायमर स्टार्ट करेल त्यावेळी ही क्लॉक बाहेर यायला लागेल, बरोबर. आणि क्लॉक सुरू झाल्यानंतर मग आता मी काय करू शकतो, माझा जो काही डेटा आहे तो याच्या डेटा पाठवू शकतो. म्हणजे काय म्हणणार आपण, ट्रान्सफर डेटा. जो काय आपला डेटा असेल तो आपण ट्रान्सफर करणार. आणि हे झाल्यानंतर जर आपल्याला हाच डेटा कंटिन्युअसली ट्रान्सफर करायचा असेल तर आपण काय करणार, परत ही स्टेप रिपीट करणार. आणि सॉरी ट्रान्सफर डेटा झाल्यावर अजून एक स्टेप राहिली. काय होतं, डेटा बीट ट्रान्सफर व्हायला लागलं, पहिल्यांदा स्टार्ट बीट जाईल, नंतर पहिलं, दुसरं, तिसरं असं करत करत शेवटचं बीट आणि नंतर स्टॉप बीट जाईल. स्टॉप बीट झाल्याबरोबर काय होईल, ट्रान्समिट इंटरप्ट फ्लॅग सेट होईल, बरोबर. म्हणजे मला काय करायला लागेल, डेटा ट्रान्सफर केल्यानंतर मला कंटिन्युअसली चेक करावं लागेल. चेक फॉर टी आय फ्लॅग, बरोबर. जर टी आय फ्लॅग हा जर सेट झालेला असेल याचा अर्थ पहिली बाईट ट्रान्सफर झाली. आता आपण दुसरी बाईट ट्रान्सफर करू शकतो. म्हणजे जर फ्लॅग हा जर सेट असेल तर मी काय करू शकतो, इकडे जाऊन दुसरी बाईट ट्रान्सफर करू शकतो. आणि जर ही बाईट सेट नसेल, सॉरी हा फ्लॅग सेट नसेल, तर मी याच स्टेपला राहणार, इथंच राहणार जोपर्यंत हा फ्लॅग सेट होत नाही तोपर्यंत, बरोबर. आणि जर एकदाच ट्रान्समिट करायचं असेल तर माझं स्टेप काय असेल, स्टॉप, बरोबर. हे सर्वांचे लक्षात आले स्टेप्स. ह्यामध्ये कसली जरी तुमची शंका असेल ना तरी मला विचारा. म्हणजे काय होईल, आता हे क्लिअर झालं तर पुढे तुम्हाला अडचण येणार नाही. कसलीही शंका असू द्या, अजिबात लाजू नका, घाबरू नका. कसलीही शंका असू द्या, तुम्ही विचारा, सर हे कसं काय आलं, हे नाही समजलं, ते नाही समजलं, काहीही असू द्या, सांगा मला. हॅलो, सर्वांना ह्या स्टेप समजल्या का सांगा. हो. रिप्लाय द्या सगळेजण. समजले नसेल तरी सांगा मला, मी परत एक्सप्लेन करतो. सर सांगा परत. हा, टायमर पासून सांगू. हो हो. आता पहा, एक मिनिट, पॉइंटर कुठे गेला. हा, तर आपण आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं की आपल्याला जर ज्यावेळी डेटा ट्रान्सफर करायचा आहे, एकच मिनिट मी ती ओपन करतो. आपण मला वाटते सुरुवातीच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं, मला वाटते पहिल्या ह्या लेक्चरमध्ये नाही. हा, हे आठवते सर्वांना, या लेक्चरमध्ये पाहिलं होतं पहा. कुठलाही डेटा असेल, सपोज हा कुठला डेटा आपण घेतलं होतं, कॅरेक्टर ए, बरोबर. हे कॅरेक्टर ए आहे. हे जे कॅरेक्टर आहे, ही गोष्ट महत्वाची बरं का. ही गोष्ट परत एकदा लक्ष द्या. मी काय एवढे तुम्हाला भर देऊन सांगितलं की विचारा, मला माहिती आहे हे तुमच्या लक्षात आलेलं नसणार किंवा लक्षात त्यावेळी आलं असलं तरी आता लक्षात नसणार. पहा, हे जे कॅरेक्टर ए आहे, हे कॅरेक्टर ए हे आपण आपल्या बोली भाषेत असणारं कॅरेक्टर ए आहे, बरोबर. तुम्हाला आम्हाला हे समजतं, दिसतं, असं हे कॅरेक्टर ए आहे.
पण ज्यावेळी हे कॅरेक्टर ए मायक्रो प्रोसेसर किंवा मायक्रो कंट्रोलर मध्ये जातं, त्यावेळी मायक्रो प्रोसेसर मायक्रो कंट्रोलर ऍज इट इज मेमरीवरती सेव्ह करू शकतो का? नाही. का नाही? तर सर्वांना माहिती आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये, एकच मिनिट, तर आपल्या सर्वांना आयडिया आहे, कशाबद्दल आयडिया आहे की ज्यावेळी आपण डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स बघत असतो किंवा डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स म्हणतो, त्यावेळी डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये काय असतं? फक्त दोनच स्टेट्स असतात, आयदर 0 और 1. बरोबर? मग आयदर 0 और 1 अशा जर गोष्टी असतील, तर माझं जे काही डेटा असणार आहे, सेव्ह करणार आहोत मी मेमरीवरती, तो 0 आणि 1च्याच फॉर्मॅटमध्ये सेव्ह होणार आहे. आता मेमरी म्हणजे काय असतं? मेमरी म्हणजे सिम्पली काय असतात? ग्रुप ऑफ फ्लिपफ्लॉप्स. म्हणजे एक बीट मेमरी असते, म्हणजे एक सिंगल फ्लिपफ्लॉप असतो. मी 1 बाईट म्हणतोय, 1 बाईट म्हणजे 8 बीट्सचा ग्रुप. म्हणजे काय असतात? सरळ 8 फ्लिपफ्लॉप्स एकत्र जोडलेले असतात. म्हणजे त्या फ्लिपफ्लॉपवरती मला ए सेव्ह करता येत नाही, पण मला त्या फ्लिपफ्लॉपवरती 1010 सेव्ह करता येतं. बरोबर? म्हणून हा ए असा न लिहिता त्या ए ला एक स्टँडर्ड कोडिंग फॉर्मॅट आहे, अमेरिकन स्टँडर्ड कोड्स फॉर इन्फॉर्मेशन एक्सचेंज, आस्की म्हणतो आपण त्याला, आस्की. मग हे आस्की फॉर्मॅटमध्ये ए ला कसं रिप्रेझेंट केलं जातं हेक्साडेसिमल फॉर्मॅटमध्ये? तर 41H जर असेल, हेक्साडेसिमल नंबर सिस्टीम मध्ये 41 आणि डेसिमल नंबर सिस्टीम मध्ये 65. बरोबर? तर ह्या फॉर्मॅटमध्ये ए ला रिप्रेझेंट केलं जातं. पण 41H सुद्धा मेमरीवरती, 4 मेमरीवरती सेव्ह करू शकतोय का ऍज इट इज? नाहीच करू शकत. बरोबर? म्हणून आपण काय केलं, तर 41H ला बायनरी मध्ये कन्व्हर्ट केलं. मग मला हे असे मिळाले 41H. बरोबर? मग आता जर मी मेमरीवरती जर डेटा असा असेल, तर कम्युनिकेशन होताना कसं होणार आहे? तर असाच डेटा कम्युनिकेट होणार आहे ना. आणि डेटा कम्युनिकेट कसा होणार आहे? म्हणजे ट्रान्सफर कसा होणार आहे? जर पॅरलल असेल तर सगळे बीट ऍट अ टाइम ट्रान्सफर केले जातील, म्हणजे सगळे साथीच्या साथी बीट ऍट अ टाइम जातील. पण आपण पॅरलल बघतोय का कम्युनिकेशन? नाही. तर आपण कुठलं कम्युनिकेशन बघतोय? आपण सिरियल कम्युनिकेशन बघतोय. म्हणजेच काय? एकाच लाईनवरून सगळे जेवढे काही बीट्स आहेत ते बीट्स सगळे सेंड केले जातील. बरोबर? मग एकाच लाईनवरून बीट सेंड होत आहेत, म्हणजे थोडक्यात तुम्ही असं अज्युम करा की तुम्ही कुठंतरी रेल्वे रिझर्व सॉरी तुम्ही बँकेत गेलाय आणि कॅशियरची तर कसं लाईन मध्ये उभं राहता, एकाच खिडकीला 10 जण लाईन मध्ये उभं राहतात, म्हणजे एक झाल्यानंतर दुसरं, दुसरं झाल्यानंतर तिसरं, या फॉर्मॅटमध्ये हे बिट्स काय केले जातील? सेंड केले जातील. पण तुम्हाला एक दुसरी गोष्ट माहित असेल की आपण जर म्हणतोय फ्लिपफ्लॉपवरती डेटा सेव्ह केलेला आहे, तर फ्लिपफ्लॉपवरचा डेटा आपण रीड किंवा रिट्राईव्ह कधी करू शकतो? ज्यावेळी फ्लिपफ्लॉपला आपण क्लॉक देईल त्यावेळी. बरोबर? हे सर्वांना क्लिअर? म्हणजे मला जर हे कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं असेल, तर सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे? क्लॉक. मला काय दिली पाहिजे? क्लॉक. त्या क्लॉक बरोबरच माझा डेटा काय होणार आहे? ट्रान्सफर होणार आहे. बरोबर? म्हणजे एक लाईन असेल माझी डेटा कॅरी करण्यासाठीची, आणि दुसरी लाईन असेल माझी कशासाठीची? क्लॉकसाठीची. बरोबर? मग ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, की क्लॉक आणि डेटा कॅरी करण्यासाठी. मग हा जो काही डेटा कॅरी होणार आहे त्याचं स्पीड काय असतं? बीट्स पर सेकंद. बरोबर? मग त्याला काय म्हणतात? बीट रेट. किती नंबर ऑफ बीट एका सेकंदात गेले त्याला म्हणायचं बीट रेट. आणि बॉड रेट म्हणजे काय? नंबर ऑफ बीट्स पर सेकंदच. पण इथं फक्त काय? डेटा प्लस पॅकेज, आणि इथं फक्त तसं काही नाही, नंबर ऑफ चेंजेस बॉड रेट मध्ये म्हटलं जातं. म्हणजे तसा काय मेजर डिफरन्स नाही बीट आणि बॉड रेट मध्ये. पण स्टँडर्ड काय नाव दिलेलं आहे त्याला? बॉड रेट. बरोबर? म्हणजे आपण ज्यावेळी कम्युनिकेशन करणार आहोत त्यावेळी सर्वात महत्वाची किंवा कुठल्या गोष्टीची जर गरज असेल आपल्याला, तर कशाची गरज आहे? कुठल्या गोष्टीची गरज आहे सांगा मग? क्लॉकची गरज आहे आपल्याला. बरोबर? आपण ज्यावेळी कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करणार आहोत त्यावेळी आपल्याला सर्वात जास्त गरज कशाची आहे? क्लॉकची गरज आहे. बरोबर? हे सर्वांच्या क्लिअर झालं? मग मला सांगा ही क्लॉक कुठून मिळणार आहे किंवा क्लॉक कशी द्यायला लागेल? एक मला सेपरेट क्लॉक जनरेटरचा यूज करावा लागेल. बरोबर? म्हणजे तुम्ही क्लॉक जनरेटर कुठं बघितलेत? आपण आपल्याकडे फंक्शन जनरेटर असतो. तो काय करतो? वेगवेगळ्या क्लॉक्स जनरेट करून देतो. किंवा अजून मला काय, माझ्याकडे काय असू शकतं?
वेगवेगळे सेपरेट एखादा मी डिव्हाइस यूज करेल, तो काय करत असेल, वेगवेगळ्या क्लॉक्स जनरेट करत असेल, बरोबर. म्हणजे काय कुणी काही मेकॅनिझम यूज करू शकतं, हे काय कुणाच्या कंट्रोलमध्ये नाही. मी काही यूज करेल, तुम्ही काही यूज कराल, अजून तिसरा व्यक्ती आला तर ते काही यूज करेल. पण महत्वाची गोष्ट काय जर अज्युम करायची झाली किंवा चेक करायची झाली, तर मी जर क्लॉक जनरेट करायला लागलो तर माझं स्पीड वेगळं असणार आहे, बरोबर. तुम्ही क्लॉक करायला जनरेट करायला लागला तर तुम्ही जनरेट करणारं स्पीड हे वेगळं असणार आहे, बरोबर. बरोबर. मग ह्यात कुठंतरी एक युनिफॉर्मॅलिटी आणण्यासाठी काय केलेलं आहे, की सेम क्लॉक्स, काय म्हणतोय मी, सेम क्लॉक्सचा यूज केलेला आहे. त्या स्टँडर्ड ठरवलेल्या आहेत. मग सेम क्लॉक्स कशा स्टँडर्ड आहेत किंवा कसं कसं आयडेंटिफाय करणार आपण हे सेम आहे का नाही किंवा काय कंडिशन आहे. तर तुम्ही मला वाटतंय हा, जर आपले कम्प्युटर जर बघितले इंटेल पीसीस, तर त्यामध्ये एक फिक्स बॉड रेट किंवा क्लॉक्स दिलेले आहेत. बॉड रेटच्या व्हॅल्यू आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिल्या होत्या, की 150, 110, 150, 300, 600, 1200, 2400, 4800, 9600, 19200 अशा फिक्स व्हॅल्यू आहेत इंटेल कम्प्युटरमध्ये. मग जर कम्प्युटरमध्ये जर फिक्स व्हॅल्यूच्या क्लॉक्स असतील, तर आपण कम्प्युटरला डेटा सेंड करताना त्याच व्हॅल्यूने डेटा सेंड केला पाहिजे ऑब्व्हियसली. जर मी दुसऱ्या व्हॅल्यूने सेंड केला तर कम्प्युटरला डेटा तो लक्षात येणार आहे का? नाही येणार, बरोबर. आणि त्याच एक्झॅक्ट व्हॅल्यूचा डेटा सेंड करण्यासाठी आपल्या मायक्रो कंट्रोलरमध्ये प्रोव्हिजन आहे. कशाची प्रोव्हिजन आहे? टायमरची. ठीक आहे. तर ही प्रोव्हिजन टायमर मधून आपल्याला मिळते. मग टायमर मधून कुठल्या सेक्शन मधून मिळते? जर मी टायमर यूज करत असेल, टायमर 1 ऑटो रिलोड मोड किंवा टायमर 1 8 बिट मोड मध्ये, मला वाटतं आपण पाठीमागच्या लेक्चरला हे पण पाहिलं होतं की टायमरचे 2 मोड्स कोणते. तुम्ही दुसऱ्या एखाद्या लेक्चरमध्ये ते तुम्हाला पाहता येईल. मला वाटतं तिसऱ्या चौथ्या लेक्चरमध्ये आपण ते पाहिलं होतं की टायमरचे मोड्स कुठले, कॉन्फिगर कसे करायचे मोड्स, बरोबर. टी मॉड रजिस्टरमध्ये अजून ते पुढे बघूया, मी इथं परत एकदा ते एक्सप्लेन करणारच आहे. पण बॉड रेट कशी जनरेट होईल, तर आपल्याला ज्यावेळी मायक्रो कंट्रोलर टायमर 1 आणि मोड 2 मध्ये यूज करत असेल, त्यावेळी आपली बॉड रेट जनरेट होऊ शकते. मग आपण पहा त्यावेळी कॅल्क्युलेशन पण केलं होतं. जेवढी माझी क्रिस्टल फ्रिक्वेन्सी आहे, त्या क्रिस्टल फ्रिक्वेन्सीला रेग्युलर आपण 12 ने डिवाइड करतो, पण सिरियल कम्युनिकेशनसाठी मी अजून त्याला काय करतो, एक्स्ट्रा 32 ने डिवाइड करतो. मग याच्यावर मला आन्सर मिळतं 28,800, बरोबर. मग या 28,800 ला कितीनं डिवाइड केलं म्हणजे मला 9,600 मिळेल, हे आपण कॅल्क्युलेट केलं होतं पहा, बरोबर. तर आपल्याला आन्सर आलं होतं 3. ठीक आहे. पण मगाशी जसं सांगितलं मी, आपल्या 805 मधले ते टायमर्स आहेत हे जरा वेगळे टायमर्स आहेत. ते 0 पासून 1, 2, 3 असं काय काउंटिंग करत जातात, नो डाऊट. पण त्यातलं काउंटिंग 1 पर्यंत आलंय का किंवा 2 पर्यंत आलंय का किंवा 3 पर्यंत आलंय का, हे आपल्याला बाहेरून समजत नाही. मग आपल्याला काय समजतं, काउंटिंग कुठपर्यंत आलंय हे कसं समजतं? आपल्याला फक्त एवढंच समजतं, ज्यावेळी काउंटिंग हे एफएफचं 0-0 होईल परत, हेच फक्त आपल्याला समजतं. ठीक आहे. म्हणून काय करायचं आपण, 0 पासून 2 पर्यंत जाण्याऐवजी, सॉरी, 0 पासून 3 पर्यंत, म्हणजे हे 1, 2 आणि 3, 0 पासून 3 पर्यंत जाण्याऐवजी एफएफ पासून 3 स्टेप्स मागे यायचं. म्हणजे पहा, मला समजा काय मोजायचंय, डेसिमलच्या फॉर्मॅटमध्ये मी सांगतो. मला समजा 1 ते 3 मोजायचे, तर 1 पासून 3 पर्यंत न मोजता मी काय करू शकतो, 7 पासून मोजणं स्टार्ट करू शकतो. 8, 9 आणि 10, म्हणजे 7 पासून 8 1, 9 2 आणि 10 3. हे कसं मला मिळालं, कसं मला कळलं की 7 पासूनच मोजायचं, तर मी काय केलं, 10 वजा किती स्टेप जायचे मला मागं 3, म्हणून मला काय आन्सर मिळालं 7. तसंच हे इथं मला कसं समजेल, तर एफ एफ मायनस 3 म्हणजेच काय येतं, एफ एफ मधनं 1 गेलं की येतं एफ ई, 2 गेलं की येतं एफ डी आणि 3 गेल्यावरती काय येतं एफ ई, बरोबर. पण आता आपल्याला एफ एफ पर्यंत मोजून ठीक आहे, बट काय गरज काय आपल्याला इथं करण्याची, काय, तिकडे विचार, तिकडे आपल्याला गरज काय आहे, एफ एफ पर्यंत न जाता हे 0-0 पर्यंत जाणार आहे, म्हणजे इथं एक स्टेप त्यात इन्व्हॉल्व आहे. म्हणून ही एक स्टेप म्हणजेच कुठली, एफ एफ
200 ही एक स्टेप, नंतर एफ ही दुसरी स्टेप आणि एफ डी ही काय असणार आहे तिसरी स्टेप. म्हणजे माझ्याकडे इनिशियल काउंट काय असला पाहिजे 9600 साठी एफ डी हा मी कॅल्क्युलेट केला की जो काय असणार आहे माझा काउंट, हा काउंट टायमर मध्ये मी काय करणार आहे लोड करणार आहे बरोबर. आणि टायमर मध्ये लोड केल्यानंतर मी टायमर स्टार्ट केलं बरोबर काय होईल, ज्यावेळी टायमर मधला काउंट आहे एफडी ला आहे, पुढची क्लॉक पल्स आली तर ते एफ होईल, एफ एफ होईल, एफ झिरो झालं की ऑटोमॅटिकली टायमरची स्टेट काय होईल चेंज होईल बरोबर. म्हणजे माझ्याकडे बॉर्ड रेट्स त्यानुसार तयार होत राहतील बरोबर. एफ एफ झिरो एफ झिरो एफ झिरो करत करत माझी क्लॉक तशी तयार होते. आता ही एक्झॅक्ट अशी तुम्हाला मी फक्त तुमच्या लक्षात यावं म्हणून मी असं सांगतोय, अजून त्याच्या मागे पण अजून एक वेगळं मेकॅनिझम आहे, पण ते काय आता तुम्ही लक्षात नाही दिलं तरी चालेल. पण अशी एक क्लॉक तयार होत जाईल किंवा रेट तयार होत जाईल की ज्या प्रत्येक इंटरव्हलला म्हणजे एक पल्स आली की एक डेटा बीट जे आपल्याला ए पाठवायचे ना त्या ए मधलं एक बीट ट्रान्सफर केलं जाईल, दुसऱ्या क्लॉकला दुसरं बीट ट्रान्सफर केलं जाईल, तिसऱ्याला तिसरं, चौथ्याला चौथं. आणि हे लेवल किती आहे, एफडी पासून काउंट ज्यावेळी एफ एफ पर्यंत जाईल त्यावेळी एक जाईल, परत झिरो होईल आणि ऑटोमॅटिकली झिरोच्या ऐवजी एफडी येईल, कारण हा मोड कोणता आहे, ऑटो रिलोड मोड आहे टायमरचा मोड बरोबर. म्हणजे जे इनिशियल व्हॅल्यू आपण पुटअप केलेली आहे कुठली एफडी ती ऑटोमॅटिकली प्रत्येक वेळेस झिरोच्या ठिकाणी येत राहील आणि काउंट फक्त सुरुवात होताना मात्र एफडी पासूनच सुरुवात होईल. मग एफडी टू एफ एफ जाईल, एफडी झाला की परत झिरो, झिरोच्या ऐवजी परत ऑटोमॅटिकली एफडी येईल, परत एफ एफ पर्यंत जाईल आणि एक बीट सेंड केलं जाईल. ज्या ज्या वेळी टायमर ओव्हरफ्लो होईल त्या त्यावेळी एक बीट सेंड केलं जाईल बरोबर. त्यासाठी आपल्याला इथं टायमरची गरज आहे. एसकॉन रजिस्टरची गरज कशासाठी आहे ते आपण कालच पाहिलं की एसकॉन मध्ये मी सिरियल कम्युनिकेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत ते मोड्स कॉन्फिगर करू शकतो. आणि आपल्या इंटरेस्टचा मोड कुठला आहे, मोड 1 बरोबर. आणि त्याच्यासाठीचा आपण काउंट पण कॅल्क्युलेट केला होता. तर मला सांगा आता टायमर मोड कॉन्फिगरेशन करण्यासाठी कोणता रजिस्टर आहे, which register is used to configure timer mode. तुम्हाला मी होमवर्क पण दिलेला आहे 6 रजिस्टरचा अभ्यास आणि तो पण होमवर्क दिला होता टायमर मोड कॉन्फिगर करण्यासाठी. कोणता रजिस्टर आहे, टी मॉड रजिस्टर, टायमर मोड रजिस्टर, आठवलं का. म्हणजे मला टायमर 1 सिलेक्ट करायचा आहे आणि मोड 2 मध्ये सिलेक्ट करायचं आहे बरोबर. तर मला काउंट काय सांगू शकेल का कोणी, हॅलो हॅलो आवाज येतोय का. हो सर. हो सर. हा आवाज येतोय तर मग काय सांगत नाही काय, हो नाही काहीतरी म्हणा की. टी मॉड मध्ये काय काय काउंट टाकला पाहिजे मग, ह्यासाठी तुम्हाला सांगितलंय काय केलं पाहिजे, ते 6 एस एफ आर्स जे तुमच्या गुगल क्लासरूम वरती टाकलेले आहेत त्या 6 एस एफ आर्स ला तुम्ही पूर्णपणे अभ्यासलं पाहिजे, त्याशिवाय हे येणार नाही. मी आता एका क्षणात सांगून जाईल की टायमर मोड मध्ये काय व्हॅल्यू टाकली पाहिजे. तर टायमर मोड रजिस्टर कसा दिसतो, दिसताना मला वाटतं आपण जाऊ दे लेक्चर काढपर्यंत मी काढतो परत. इथं काय असतंय, गेट M1 M0 परत गेट C/T बार M1 M0 बरोबर. असे हे 8 बीट्स असतात टायमर मध्ये बरोबर ना, सॉरी टी मॉड रजिस्टर मध्ये, आठवलं का. हे 8 बीट्स, ह्या 8 बीट्स पैकी जे लोअर 4 बिट्स आहेत ते कोणासाठी यूज होतात, टायमर 0 साठी, आणि अप्पर 4 बिट्स हे कोणासाठी यूज होतात, मर 1 साठी वाचत नाहीये याचा अर्थ असं प्रूव्ह होतोय. मग हे गेट पिन याचा कधी यूज होतो, जर मला हार्डवेअर म्हणजे हार्डवेअर मधून टायमर स्टार्ट करायचा असेल तर या बिटचा यूज होतो.
आणि हे जर बीट मी 1 केलं तर मी हार्डवेअर मधून टायमर स्टार्ट करू शकतो. हे बीट जर 0 ठेवलेलं असेल तर मी सॉफ्टवेअर मधून टायमर स्टार्ट करू शकतो. आता मला काय करायचं, सॉफ्टवेअर मधून टायमर स्टार्ट करायचा आहे. इथं कुठेही आतापर्यंत आपण आपला विषय आला का की हार्डवेअर मधून टायमर स्टार्ट करायचं ते नाही. बरोबर. म्हणजे मला काय गरज आहे इथं, गेट 0 ठेवण्याची गरज आहे. बरोबर. हे दोन्ही पिन सेम आहे, तर काही वेगवेगळ्या गोष्टीसाठी ही पण काय असेल 0. सी ऑब्लिक टी बार काय असेल, अरे सी ऑब्लिक टी बार काय असेल, आवाज येतो का सर्वांना? अरे शुभम, येस सर म्हणण्यापेक्षा जर अनम्यूट करून जर बोललास तर चालणार नाही का? चॅट करण्याऐवजी जर तुम्ही अनम्यूट करून जर बोलला तर चालणार नाही का? हम्म? हे काय असेल, भरपूर वेळा मी सांगितलं, हे सी ऑब्लिक टी बार बीट काय असते. या सी ऑब्लिक टी बार बीटचं ज्यावेळी कुठेही तुम्हाला असा बार दिसेल, याचा अर्थ काय, ही गोष्ट 0 दिल्यावरती चालू होणार आहे. आणि जिथं बार नाहीये ती गोष्ट 1 दिल्यावरती चालू होणार आहे. बरोबर. मग 1 दिलं तर ऍज इट इज लागू होणार आहेत. 0 दिल्यावरती 0चा बार म्हणजेच काय होणार आहे, ते 1 होणार आहे ना. म्हणजे जिथं बार असेल ती गोष्ट कधी चालू होणार आहे, 0 दिल्यानंतर चालू होणार आहे. ह्याचा अर्थ काय, सी म्हणजे काउंटर, टी म्हणजे टायमर. म्हणजे मला काय यूज करायचं, टायमर म्हणून यूज करायचे, काउंटर म्हणून यूज करायचं नाही. म्हणजे मला इथं काय केलं पाहिजे, 0 पुटअप केलं पाहिजे. का तर मी टायमर म्हणून वापरणार आहे. तसंच इकडे पण मला 0 पुट केले पाहिजेत. नंतरची गोष्ट काय आहे, M1 आणि M0 हे दोन ग्रुप बीट्स आहेत. कशासाठी, तर टायमरचा मोड सिलेक्ट करण्यासाठी. मग 2 बीट्स आहेत म्हणजे माझ्याकडे परत 2 कॉम्बिनेशन होऊ शकतात. बरोबर. म्हणजेच हो. काय होऊ शकतं, एक 0-0 ठेवीन त्यावेळी टायमर मोड 0 असेल, दुसरा असेल मोड 1, तिसरा असेल मोड 2, आणि चौथा असेल मोड 3. मोड 3. बरोबर. हा. हा, मोड 0 मध्ये असतील 13 बिट्स, मोड 1 मध्ये आहेत 16 बिट्स, मोड 2 मध्ये आहेत 8 बिट्स, आणि मोड 3 आहे स्प्लिट टायमर मोड. बरोबर. हे असे मोड्स आहेत. त्यापैकी हा आपल्या युजचा नाही, हा आपल्या युजचा नाही, आपण फक्त हे दोनच वापरतो. पैकी हा एकमेव मोड आहे तो सिरियल कम्युनिकेशनसाठी वापरला जातो. म्हणजेच काय, सिरियल कम्युनिकेशन जर मला करायचं असेल तर मला काय केलं पाहिजे, M1 मध्ये 1 ठेवलं पाहिजे आणि M0 मध्ये 0 ठेवलं पाहिजे. आणि आता आपण सुरुवातीलाच बघितलं की टायमर 1च सिरियल कम्युनिकेशनसाठी यूज होतो. म्हणजे कुठला सेक्शन, हा. मग इकडच्याच काहीही मला घेणं देणं नाही. म्हणजे काहीतरी ठेवण्यापेक्षा मी सरळ याला काय करून ठेवतो, 0-0 पुटअप करून ठेवतो. बरोबर. म्हणजे जर हेक्साडेसिमल फॉर्मॅटमध्ये जर हा डेटा जर कॅल्क्युलेट जर करायचं झालं तर याचा डेटा काय असेल, हा हेक्साडेसिमल फॉर्मॅटमध्ये हा डेटा म्हणून काय असेल, 1 2 3 4 हा 4चा ग्रुप, 1 2 3 4 हा 4चा ग्रुप. 4 वेळा 0 म्हणजे काय असतं आपल्याकडं, 0. आणि हे काय असेल, 1 2 4 8 ह्याची व्हॅल्यू असते. बरोबर. हे 0 आहे आणि हेच 1 आहे. म्हणजे काय असणार, हे 2 आणि H. म्हणजे हे काय झालं, 20H. ज्यावेळी मी टी मॉड मध्ये ठेवीन त्यावेळी मी काय करतोय, टायमर 1 चा यूज करतोय 8 बिट मोड मध्ये. लक्षात आलं का सर्वांच्या? हे सर्वांनी रिप्लाय द्या, लक्षात आलं का? हो सर. हो. नक्की नक्की. बघा मिली, आता ह्या 2 आठवड्यात मी दुसऱ्यांदा एक्सप्लेन केलेलं आहे. समजलं नसेल तर सांगा मला. तुम्ही वाचत नाही याचा अर्थ घरी. मी हीच नोट, मला वाटते 3ऱ्या का 4थ्या लेक्चर नोट जी PDF आहे त्याच्यामध्ये आहे. मी आता सुद्धा तुम्हाला हे दाखवू शकतो, माझ्याकडे आहे सगळ्या नोट सेव्ह केलेल्या तुम्हाला दिलेल्या, दाखवू शकतो मी हे. पण तुम्ही हे वाचत नाही याचा अर्थ. बरोबर ना?
वाचलं असतं तर लक्षात आलं असतं पटपट पटपट पटपट. आणि मी त्यासाठी तुम्हाला हे पण दिलेलं आहे, होमवर्क पण दिलेला आहे की काय करायचंय ते. बरोबर ना? गुगल क्लासरूम वरती तो होमवर्क सुद्धा अपलोड केलेला आहे की कसं टायमरच्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायचे ते. कुठलं लेक्चर आहे हे? सिरियल कम्युनिकेशन 5वं लेक्चर आहे सिरियल कम्युनिकेशनचं. बा त्या 5व्या लेक्चरमध्ये हे तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. टी मॉड, सी ऑब्लिक टी बार, टायमर 0 साठी, टायमर 1 साठी काढून दाखवलंय का नाही? 13 बिट टायमर, 16 बिट टायमर, टायमर एच एल सगळं कॅल्क्युलेट करून दाखवलंय. मग टायमर 1 मोड 2 साठी काय येतं? 20H आलं काय? तिथं पण 20H आलेलं आहे. तुम्हाला एक्झाम्पल सुद्धा दिले होते, क्वेश्चन सुद्धा हे दिले होते काढायला. बरोबर? काही जणांनी काढले होते, काही जणांनी काढलं नसेल. ठीक आहे. तर हे असे टायमर्स टी मॉड रजिस्टर आहे ज्याचा आपल्याला यूज करायचा आहे इथं. तर मग व्हॅल्यू काय असेल मग टी मॉड मध्ये? काय असेल व्हॅल्यू? 20H. बरोबर? मग 20H टी मॉड मध्ये ठेवतोय त्यावेळी टायमर 1 सेट केला जातोय आणि टायमर 1 चा मोड कुठला असतोय? मोड 2. दुसरा मोड 2 काय आहे? 8 बिट मोड. त्यानंतर टायमर इज लोडेड विथ काउंट. काउंट म्हणजे कुठला काउंट? जिथून आपल्याला टायमर स्टार्ट करायचा आहे तो काउंट. त्या काउंटने आपल्याला काय केलं पाहिजे? टायमर लोड केला पाहिजे की तिथनं बाबा काउंटिंग हे 1 पासून चालू कर, 2 पासून चालू कर हे सांगण्यासाठी आपलं काउंटिंग. बरोबर? मग काय असलं पाहिजे आपलं? आपण टायमर 1 यूज करतोय म्हणजेच काय रजिस्टरचं नाव असेल आपल्या TH1 इज इक्वल टू FDH. FD कसं आलं ते मला वाटतं कुठे गेलं, इथंच कॅल्क्युलेट केले बा. हे FD असं आलं. बरोबर? इथे FD आपण काढलं होतं. कसं येते? तर 0 मधनं 1 गेलं की FF, FF मधनं 1 गेलं की FE आणि यातून 1 गेलं की FD. म्हणजे असे 3 गेले की FD आहे. 3 कुठनं आलं? तर 28,800 ला आपण कितीनं भागलं म्हणजे आन्सर 9,600 येईल? तर ते आन्सर आहे 3. किंवा 28,800 भागिले 9,600 केलं की आन्सर 3 केले. बरोबर? आता नंतर त्यामुळे मला मिळाले FD म्हणजे माझा काउंट मिळाला FD. आता एसकॉन कॉन्फिगर करायचंय. काल आपण बघितलं एसकॉन. एसकॉन मध्ये किती व्हॅल्यू असली पाहिजे मग? हॅलो, एसकॉन मध्ये किती व्हॅल्यू असली पाहिजे? TH. एसकॉन मध्ये किती व्हॅल्यू असली पाहिजे? 50H. कालच्या लेक्चरला आपण हे काढली होती व्हॅल्यू. बरोबर? कशी 50H? हो. तर हे सगळे फ्लॅग्स आहेत. त्यामुळे याचा काय ह्या 2 फ्लॅगचा मला यूज नाही. हे आहे 9 बिट डेटा असेल त्यावेळी या दोघांचा यूज असतो. 9 बिट डेटा तर जनरली आपण बघतच नाही. रिसिव्ह एनेबल का करणार आहे? तर रिसिव्हिंग करताना हे परत 50H आताच बघा. 50 लक्षात राहील ना तुमच्या. मग 49 आणि 50 40 आणि 50 मध्ये कसं 2 वेगवेगळे लक्षात राहायचे? म्हणून आपण काय केलं? दोन्ही केसमध्ये रिसिव्हिंग इनेबल करून ठेवलं. SMT हे काय? मल्टी प्रोसेसिंग कम्युनिकेशन मध्ये त्याचा यूज होतो. आणि हे 2 काय आहेत की सिरियल कम्युनिकेशनचे मोड डिफाईन करतात. सिरियल कम्युनिकेशनचे मोड किती आहेत? 4 मोड्स येतात. त्यामुळे 0-0 असताना, 0-1 असताना, 1-0 असताना आणि 1-1 असताना. त्यापैकी हे पहिला हा फिक्स्ड मोड आहे. तिसरा मोड 2 पण फिक्स आहे, त्यामुळे त्या दोघांचा तर यूज नाही. चौथा आहे तो 9 बिटचा मोड आहे, त्यामुळे 9 बिटचा आपण यूज करत नाही. फक्त राहिला हा दुसराच, मग हा आपण यूज करतोय. बरोबर? म्हणजे म्हणून डेटा काय झाला? 0-1 SM0 SM1 हे काय असलं पाहिजे? 0 आणि हे असलं पाहिजे 1. म्हणजे इथं मी पुट केलं 0, इथं 1 पुट केलं, हे 0, हे 1, हे 0, 0, 0, 0. 4 वेळा 0 म्हणजे काय झालं? हेक्साडेसिमल मध्ये 0 आणि 0101 0101 म्हणजे काय असतं? 5. 5. 0101 म्हणजे 5 असते. बरोबर? म्हणजे म्हणून डेटा काय आला माझा किंवा व्हॅल्यू काय आली माझी? 50. 50H. त्यानंतर टायमर स्टार्ट करणं. टायमर स्टार्ट कसा होतो? तर ते पण आपण ज्यावेळी टायमरचं लेक्चर पाहिलं होतं त्यावेळी बघितलं होतं बघा की टीकॉन नावाच्या रजिस्टरमध्ये एक बीट आहे
TR नावाचं हे बीट यूज करून मी टायमर स्टार्ट करू शकतो किंवा स्टॉप करू शकतो. यूज करून म्हणजे काय, या बीटला जर मी सेट केलं तर टायमर स्टार्ट होईल आणि या बीटला जर रिसेट केलं तर टायमर काय होईल, स्टॉप होईल. म्हणजेच मला इथं काय करावं लागेल, TR आणि इथं मी लिहायचं विसरलो, TR एक्स असतं. एक्स म्हणजे काय, तर दोन टायमर आहेत, टायमर 0 आणि टायमर 1 आहे. म्हणजे कुठला टायमर पाहिजे ते इथं आपल्याला नोट करावं लागेल. मी यूज करतोय कुठला, टायमर 1 यूज करतोय, बरोबर. म्हणून हे काय असेल माझं, टायमर 1 इज इक्वल टू 1, किंवा मग काय म्हणू शकतो आपण, स्टार्ट टायमर. हे काय सिंगल बीट आहे, त्यामुळे फक्त इथं काय लिहिलंय मी, 1 लिहिलंय. ह्या सगळ्या काय आहेत, बाईट्स आहेत. 8 बीटचा ग्रुप आहे हा, बरोबर. आपण सगळे रजिस्टर पाहिले. त्यानंतर आता काय करायचंय, ट्रान्सफर डेटा करायचा आहे. डेटा आपला काय करायचा आहे, ट्रान्सफर करायचा आहे. मग ज्यावेळी मला डेटा ट्रान्सफर करायचा असतो त्यावेळी तो कुठं पुटअप करावा लागतो, सिरियल बफर मध्ये. सिरियल बफर म्हणजे कुठलं, एस बफ रजिस्टर. एस बफ रजिस्टर मध्ये मला काय ठेवले पाहिजेत, ए लेटरची आस्की व्हॅल्यू. आणि आपण बघितली ए लेटरची आस्की व्हॅल्यू काय असते, 41H, बरोबर. काही जणांनी डेसिमल मध्ये काढली होती, ती काय होती, 65. इथं मी बेस कुठलाही लिहिलेला नाही, इथं बेस हेक्स लिहिलेला आहे. ह्याच्यावरून तुम्ही डिफरन्स लक्षात घेऊ शकता, बरोबर. म्हणजे तुमचा जो काही ए आहे तो ए आपण कशात पुटअप केला, एसबफ रजिस्टर मध्ये. टायमर स्टार्ट आहे म्हणजे प्रत्येक 3 मशीन सायकल्स नंतर आपला टायमर काय होणार आहे, ओव्हरफ्लो होणार आहे. टायमर ओव्हरफ्लो झाला की ए मधले जे काही कॅरेक्टर्स आहेत त्यामधला ए मध्ये जो काही डेटा आहे 8 बीटचा डेटा, तो 8 बीटच्या डेटा मधलं एक बीट हे काय केलं जाईल, बाहेर सेंड केलं जाईल. म्हणजे टायमर काय होईल, FD पासून FE FF आणि 00 होईल. 00 झाला की काय केलं जाईल, एसबफ मधलं जे काही एक बीट आहे, 41 म्हणजे काय असणार आहे, 01000001, बरोबर. पहिली FD ला टायमर स्टार्ट झाला, FD पासून 00 गेला की पहिलं बीट काय केलं जाईल, बाहेर सिरियल लाईन वरती सेंड केलं जाईल. परत ऑटोमॅटिकली 0 होईल. 0 झाल्यानंतर ऑटो रिलोड मोड आहे, म्हणजे ऑटोमॅटिकली त्यात येतील FD आले की परत काउंटिंग, हे FD FE FF 00 झालं की परत काय सेंड केलं जाईल, हे 00. असं ज्यावेळी हे 3 वेळा होईल, हे काउंटिंग 3 स्टेप्सनी जाईल, त्यावेळी एक बीट सेंड केलं जाईल. असे सगळे आपले बीट सेंड करत राहतील, बरोबर, जोपर्यंत ह्याच्या मागचं स्टॉप बीट जात नाही तोपर्यंत. आणि काल आपण ज्यावेळी एस्कॉन रजिस्टर पाहिला त्यावेळी तुम्ही एक बघितलं असेल, ज्यावेळी स्टॉप बीटची सुरुवात होते त्यावेळी कोणता फ्लॅग सेट होतो, ट्रान्समिशन मध्ये TI फ्लॅग, बरोबर. ज्यावेळी पूर्ण डेटा आपला ट्रान्समिट होत येतो त्यावेळी काय येतं, कोणता फ्लॅग सेट होतो, TI फ्लॅग. म्हणजे इथं मला काय चेक करायची गरज आहे, TI इज इक्वल टू 1 आहे का, हे चेक करायची गरज आहे. जर हे 1 नसेल याचा अर्थ पूर्ण 8 बिट्स ट्रान्सफर झालेले नाहीत, बरोबर. आणि हे जर 1 असेल तर पूर्ण 8 बिट्स ट्रान्सफर झालेले आहेत. म्हणजे रिझल्ट काय मिळू शकतो, रिझल्ट आयदर 0 मिळू शकतो और 1 मिळू शकतो. 1 रिझल्ट आहे म्हणजेच काय, डेटा नॉट ट्रान्सफर्ड. 1 आहे म्हणजे काय, 0 आहे म्हणजे काय, डेटा ट्रान्सफर झालेलं नाही. आणि नाही. 1 कधी येणार आहे, ज्यावेळी सगळे बीट्स जाऊन सगळ्यात शेवटीचे स्टॉप बीट आहे, स्टॉप बीट आल्याबरोबर हे 1 होईल. म्हणजेच काय झालंय, सगळे पुढचे 8 बिट्स गेलेत ना, म्हणून तर स्टॉप बीट आलंय. म्हणजे त्यावेळी काय म्हणणार आपण, डेटा ट्रान्सफर्ड, बरोबर. म्हणजे ह्या आपल्या स्टेप्स आहेत. ह्या स्टेप्स फक्त आपण प्रोग्रामिंगच्या लँग्वेज मध्ये लिहिल्या की आपला प्रोग्राम कंप्लीट झाला, बरोबर. आता घेऊया खाली मग ह्या स्टेप्स प्रोग्रामिंग साठी. घेता येतील सर्वांना, घेता येतील का सर्वांना? बर, आपण बघूया आता एक्झॅक्ट प्रोग्राम. याला काय म्हणतात माहितीये का, आता जे काय लिहिले ना आपण, म्हणजे हे जे मी ब्लॅक इंकनं लिहिलेलं आहे, बरोबर. म्हणजे आता मी त्याला कलर करतो. हा जो सेक्शन आहे ना आपण इथे लिहिलेला,
याला म्हणतात स्टेप्स. याला काय म्हणतात? स्टेप्स. सॉरी, पिन. ह्या काय आहेत? स्टेप्स. एक्झॅक्ट नाव लिहिले, याला म्हणतात सुडो कोड. काय म्हणायचं? सुडो कोड. एक्झॅक्ट कोड नाहीये, पण खोटा खोटा कोड आहे हा, बरोबर ना? एक्झॅक्ट प्रोग्राम आहे का? हा नाहीये, पण हा प्रोग्राम जवळपास प्रोग्राम सारखा आहे, म्हणून याला म्हणायचं सुडो कोड. आता आपण याचा प्रोग्राम लिहूया, एक्झॅक्ट प्रोग्राम लिहायला सुरुवात करूया. तर मला इन्स्ट्रक्शन कोण सांगेल? मला सांगा, टी मॉड मध्ये 20 मला टाकायचे आहेत, मग कुठली इन्स्ट्रक्शन यूज करावी लागेल? कुठली इन्स्ट्रक्शन मला हे करून देते? सर्वात आपण काय करतो? ORG0000H, बरोबर? LJump 0030H हे का म्हणून करतो? आणि परत पुढची स्टेप काय असते आपली? परत ORG0030H. तर 0 ते 30 ही जी जागा आहे, हे इंटरप्ट साठी रिझर्व आहे. लोकेशन साठी काय असते? रिझर्व असते. रिझर्वेशन केलेले दुसऱ्याच्या जागेवर तुम्ही एसटी मध्ये, रेल्वेमध्ये बसता का? नाही बसत, बरोबर? म्हणजे ही कोणासाठी रिझर्व आहे? इंटरप्ट साठी रिझर्व आहे. त्यामुळे तिथं आपण प्रोग्राम लिहिणार नाही, ती त्यांची जागा आहे. ज्यावेळी आपलं रिझर्वेशन असेल त्यावेळी आपण तिथं जाऊ. पण रिसेट केल्यावर बरोबर मायक्रो कंट्रोलर ऑटोमॅटिकली 00 ला येणार आहे. म्हणून आपण ORG 00 केल्यानंतर काय केलं? तिथे एक इन्स्ट्रक्शन लिहिली की लॉंग जम्प करा. कुठं? 30 ला. म्हणजे जे 00 मेमरी लोकेशन असेल तिथून 1 आणि 2 झाल्यानंतर डायरेक्ट उडी कुठं मारायची? 0030 ला. ह्या मधल्या लोकेशन मध्ये जायचं नाही प्रोग्राम एक्झिक्यूट करत असताना. लक्षात आलं? आता माझं पहिलं प्रोग्रामचं स्टेटमेंट काय असणार आहे? काय असणार आहे पहिलं स्टेटमेंट? तर टायमरचा मोड कॉन्फिगर करण्याचं स्टेटमेंट असणार आहे. म्हणजेच काय? तर टी मॉड मध्ये 20 मला काय करायचेत? टाकायचेत. टी मॉड मध्ये 20 कसे टाकू शकतो मी? तर मूव्ह करून, बरोबर? मूव्ह करता येईल मला. त्यासाठी इन्स्ट्रक्शन काय असेल मग? मूव्ह. कुठं न्यायचंय मला? टी मॉड मध्ये, कॉमा हॅश. किती डेटा घ्यायचा आहे? 20H, बरोबर? म्हणजे मी या इन्स्ट्रक्शनने काय केलं? हे सेमीकोलन आहे, याला म्हणतात सेमीकोलन. सेमीकोलनच्या पुढे जे तुम्ही लिहाल तो प्रोग्राम नसतो, ती असते कमेंट. म्हणजे आपल्या माहितीसाठी लिहिलेलं असतं ते. टायमर 1 मोड 2 कॉन्फिगरेशन. हे असं का? तर तुम्हाला ती प्रोग्राम लिहिताना तशी सवय लागावी म्हणून मी हे लिहितोय. कारण पुढच्या वेळेस आपण स्टेप लिहू त्याची गॅरंटी नाही. डायरेक्ट प्रोग्राम लिहित असताना हे कळावं. हे कशासाठी मी 20H यात घेतलेत? तर कशासाठी घेतलेत? म्हणजे 20H टी मोड मध्ये गेल्यानंतर काय होतंय हे असं डायरेक्ट कळणार आहे का आपल्याला? नाही. तर इथं वाचल्यावर तरी मला समजेल की टायमर 1 या 20H टी मोड मध्ये गेल्यामुळे काय होतंय? टायमर 1 होतोय आणि त्याचा मोड कुठला येतोय? दुसरा मोड येतोय. ठीक आहे. दुसरी स्टेप काय होती? TH1 मध्ये FD आपण मूव्ह करतोय. TH1 मध्ये FD आपल्याला पाहिजेत, बरोबर? मग ते कसे येणार? असेच मूव्ह. कुठलंही ऑपरेशन हे मूव्ह केल्याशिवाय होणार नाही. मूव्ह TH1 कॉमा हॅश 0FDH. कुणाला इथं काय क्वेश्चन आहे का? हे काय आहे? लोड इनिशियल काउंट फॉर बॉड रेट
जनरेशन. बरोबर. कुणाला इथे डाऊट आहे काय? नाही सर. मग सांगा, तुम्हीच नाही डाऊट तर सांगा, मग तिथे मी 0 एफडी का लिहिले? झिरो एफडी का लिहिलंय? मग मी नुसतं एफडी का नाही लिहिलं? वरती कॅल्क्युलेट इथं दाखवताना मी एफडी दाखवलंय, है ना? आणि प्रोग्राम मध्ये लिहिताना 0 एफडी का लिहिलंय बरं? सांगा. आज तुम्हाला होमवर्क, ठीक आहे, हे 0 एफडी असं का लिहिलंय? हा तुम्हाला होमवर्क. उद्या सांगायचं सगळ्यांना की 0 एफडी का आहे ते. ठीक आहे. ते ह्या 0 एफडीचा आपल्या पुढच्या अंडरस्टँडिंग वरती काहीही संबंध नाही, त्यामुळे मी तुम्हाला होमवर्क दिलेला आहे. त्यानंतर पुढे काय करायचंय? एस्कॉन मध्ये किती घ्यायचेत मला? 50. मग सांगा बरं काय असेल इन्स्ट्रक्शन? हॅलो, हॅलो, एस्कॉनला करायची ना सर? हा, एस्कॉनला आपल्याला 50 घ्यायचेत. मग कशी घेणार एस्कॉन मध्ये 50 मी? मूव एस्कॉन. बरोबर. काय असणार माझी इन्स्ट्रक्शन? मूव्ह करा. कशात मूव्ह करा? एस्कॉन मध्ये मूव्ह करा. एस्कॉन आणि काय मूव्ह करायचं एस्कॉन मध्ये? तर 50 डेटा 50H. ह्या हॅशचा अर्थ काय असतो? की ही व्हॅल्यू काय आहे? डेटा आहे, ऍड्रेस नाही. जर हॅश नसेल इथं तर याचा अर्थ होतो ऍड्रेस. हॅश असेल तर याचा अर्थ काय होतो? डेटा. मग इथं मी काय केलंय? 50 मूव्ह करतोय म्हणजेच काय करतोय मी? सिरियल मोड 1 सेट करतोय. बरोबर. सिरियल कम्युनिकेशनचा मोड 1 म्हणजेच काय? 8 बीट डेटा, 1 स्टार्ट बीट आणि 1 स्टार्ट बीट आणि 1 काय? स्टॉप बीट. ज्यावेळी मी मोड 1 म्हणतोय त्यावेळी. पुढची स्टेप काय आहे? टायमर स्टार्ट करायचा. आता बाकीच झालं आपलं. पुढची स्टेप आहे डायरेक्टली काय करायचे? टायमर स्टार्ट. टायमर स्टार्ट कसा होईल सांगा मला? तर हे जे बीट आहे या बीटला 1 केलं की टायमर काय होतो? स्टार्ट. मग कुठलंही बीट सेट करण्यासाठी एक इन्स्ट्रक्शन आहे आपल्याकडं. कुठली इन्स्ट्रक्शन? सेट बी. सेट बी. कुठलं बीट सेट करायचंय मला? TR1 टायमर 1 स्टार्ट बीट हे सेट करायचंय. बरोबर. याचा अर्थ काय? स्टार्ट टायमर. बरोबर. काय प्रॉब्लेम का? काही अडचण असेल, काय समजत नसेल लगेच सांगा, सर समजत नाही. मी रिपीट करतो. त्यानंतर पुढची स्टेप काय असणार आहे आपली? टायमर स्टार्ट झाल्या केल्यानंतर आपल्याला जे लेटर पाठवायचं आहे किंवा जो डेटा पाठवायचा आहे त्याची ASCII व्हॅल्यू आपल्याला कशात ठेवावी लागते? एसबफ मध्ये. आपण त्याची ASCII व्हॅल्यू एसबफ मध्ये घेऊया. कसे घेणार मग? ए ची ASCII व्हॅल्यू आहे 41. मला 41 एसबफ रजिस्टर मध्ये घ्यायचे. कशी घेणार? कसे घेणार? व्हॅल्यू घ्यायची एखादी म्हणजे इन्स्ट्रक्शन असणार. हॅलो, आवाज येतोय का? हो सर. हा. मग मला सांगा, व्हॅल्यू जर मला एखादी रजिस्टर मध्ये घ्यायची आहे तर इन्स्ट्रक्शन काय असेल त्यासाठी? हे काय आता कुठली इन्स्ट्रक्शन वापरत आहे पण इतक्या वेळ झालं? मूची. मग मूव्ह शिवाय 8051 मध्ये इन्स्ट्रक्शनच कुठली येत नाही डेटा ट्रान्सफर करायला. मूव्ह एसबफ कॉमा हॅश. तुम्ही लिहिताना ऍक्च्युली ज्यावेळी पीसी वरती प्रोग्राम कराल त्यावेळी तुम्ही असं लिहिलं तरी चालेल बरं का, सिंगल कोट मध्ये ए, तरीही बरोबर आहे. किंवा याच्या ऐवजी तुम्ही असंही लिहिलं तरी चालेल, 41H. दोन्हीचा अर्थ एकच आहे.
याचा अर्थ काय, कॅरेक्टर ए, आणि ASCII मध्ये ज्यावेळी टाकता तुम्ही त्यावेळी त्याचा अर्थ होतो कॅरेक्टर ए. पण जर तुम्ही सॉरी सिंगल कोड जर द्यायला विसरला आणि नुसता ए लिहिला तर याचा अर्थ काय होईल, याचा अर्थ काय होईल, जे तुमचं 8, 9 झाल्यानंतर ए येतो तो होईल याचा अर्थ. बरोबर, म्हणजे ह्यात आणि यात डिफरन्स काय, तर तुम्ही दिलेला जे सिंगल कोट आहे हा डिफरन्स आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे 2 वेज आहेत कुठलंही कॅरेक्टर लिहिण्याचे. ठीक आहे, आयदर तुम्ही सिंगल कोट मध्ये त्याला रिप्रेझेंट करू शकता और त्याची हेक्साडेसिमल व्हॅल्यू लिहू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लिहा, दोन्ही लिहिलं तरी चालेल. सिंगल कोट मध्ये ए और काय म्हणू शकतो 41H. ठीक आहे, हे काय करतोय, मूव डेटा टू बी ट्रान्समिटेड इन SBUF रजिस्टर. बरोबर, आता आपण काय केलं, जो डेटा आपल्याला पाठवायचा आहे तो SBUF मध्ये ठेवला. याला आता टायमर स्टार्ट असल्यामुळे प्रत्येक 3 स्टेप्स नंतर ह्याला एक पल्स मिळत राहणार. ह्याला एक पल्स मिळाली की ह्या ए मध्ये जे काय 8 बिट्स आहे त्यातलं एक एक बिट बाहेर जात राहणार. पण मला असं बाहेर बसून समजणार आहे का सगळे 8 बिट्स गेले का, ते नाही समजणार. त्यासाठी आपल्याकडे काय असते, TI फ्लॅग असतोय. कुठला फ्लॅग असतोय, TI फ्लॅग. मग तो TI फ्लॅग मला काय करावं लागेल, पाहावं लागेल. तर आपल्याकडे एक इन्स्ट्रक्शन आहे, खूप चांगली इन्स्ट्रक्शन आहे. त्या इन्स्ट्रक्शनचं नाव आहे JNB. सर्वांनी इकडे लक्ष द्या, JNB. तर ती इन्स्ट्रक्शन काय करते, मी आधी इन्स्ट्रक्शन लिहितो आणि मग तुम्हाला सांगतो. बरोबर, आता इथं आपण एक्सप्लेन केलं होतं पहा, मी TI 1 आहे का ते पाहायचं. जर 0 असेल तर डेटा ट्रान्समिट झालेला नाही, आणि जर 1 असेल तर डेटा ट्रान्समिट झालेला आहे. बरोबर, म्हणजेच काय, जर 0 असेल याचा अर्थ काय, डेटा ट्रान्समिट झालेला नाही. डेटा ट्रान्समिट झालेला नाही म्हणजे आपल्याला काय केलं पाहिजे, थांबलं पाहिजे, वाट बघितली पाहिजे डेटा ट्रान्सफर व्हायची. बरोबर ना, हो. नाहीतर उगाच काय व्हायचं, 4 बीट ट्रान्समिट झालेत आणि मी जर थांबलो नाही तर काय होऊन जाईल, ते 4 बीट ट्रान्सफर व्हायचे राहून जातील तसेच. 4च गेले ते एवढेच राहिले. म्हणजे ते पूर्ण 4 बीट ट्रान्सफर व्हायची मला वाट बघितली पाहिजे, कारण एका मागोमाग एक ते जाणार आहेत. मग ही इन्स्ट्रक्शन काय करते बघा, या इन्स्ट्रक्शनचा मिनिंग तुम्ही गेल्या वर्षी बघितलेला असेलच. J स्टँड्स फॉर जम्प, N स्टँड्स फॉर नॉट, आणि B स्टँड्स फॉर बीट. बरोबर, आणि त्याच्यामध्ये आहे इफ. जम्प, इफ, नॉट, बीट, सेट. या JNB इन्स्ट्रक्शनचा अर्थ काय आहे ते पहा. जम्प, इफ, नॉट, बीट, सेट. कुठलं बीट सेट नसेल तर हे पुढचं बीट, इथं जे पुढे लिहाल ते बीट सेट नसेल तर. इथं कुठलं लिहिलंय मी, TI लिहिलंय. म्हणजे जम्प कुठे जम्प करायची आणि हे इथं जम्प करायची, ह्या लेबलला. हे लेबल कुठेही दिलेलं असेल, थ्रू आउट प्रोग्राम वर खाली कुठेही दिलेलं असेल. जर हे बीट सेट नसेल तर या ठिकाणी जम्प करा. आणि मी हे लेबल कुठे दिले, इथे दिले का, म्हणून तर मला काय करायचंय, इथंच थांबायचंय जोपर्यंत हे बीट सेट होत नाही तोपर्यंत. म्हणजे TI बीट सेट होत नाही तोपर्यंत मी काय करत राहीन, इथं येईल हिअरला. हिअरला आल्यानंतर परत चेक करेल, हे बीट सेट आहे का, नाही, इथं जम्प. हे बीट सेट आहे का, नाही, म्हणजे कंटिन्युअसली मी काय करत राहीन, इथं जम्प करत राहील. कधीपर्यंत, जोपर्यंत TI सेट होत नाही त्यावेळी. ज्यावेळी TI सेट होईल त्यावेळी मी इथं येईल, परत चेक करेल TI सेट आहे का, आहे, म्हणजे इकडं पुढे हिअरला जाणार नाही. मग कुठे येईल मी, खालच्या ओळीला. बरोबर, लक्षात आलं का ही इन्स्ट्रक्शन कशी काम करते ती. JNB कशी काम करते ती इन्स्ट्रक्शन. ही इन्स्ट्रक्शन ते पर्टिक्युलर बीट सेट आहे की नाही हे पाहण्याचं काम करते, किंवा ते बीट चेक करते आणि आपल्याला रिझल्ट देते किंवा आपल्याला जम्प करायला देते. म्हणजे मी इन्स्ट्रक्शन काय यूज करतो इथं, JNB. कुठलं, मी ट्रान्सफर करतोय म्हणून TI
आणि कुठं जम्प करायची, मला जर टीआय सेट नसेल तर इथंच करायची. इथं म्हणजे कुठं, तुम्ही इथं काही लेबल देऊ शकता, एक्स वाय झेड, याला म्हणतात लेबल. याला काय म्हणायचं, लेबल. आणि जे जसं लेबल तुम्ही इथं दिलेलं आहे तसंच लेबल तुम्हाला इथं देणं गरजेचं आहे. काय करतोय मी इथं, वेट अंटील टीआय फ्लॅग इज नॉट सेट. म्हणजेच काय, अंटील कंप्लीट डेटा बाईट इज नॉट ट्रान्सफर्ड. बरोबर, आलं लक्षात. आणि समजा ही जर बाईट, सॉरी, हा जर फ्लॅग सेट झालेला असेल तर याचा अर्थ काय, कंप्लीट बाईट सेंड झालेली आहे. म्हणजे पुढं आल्याबरोबर मला काय करायचंय, एक बाईट कंप्लीट सेंड झाली. आता दुसरी जर बाईट सेंड करायची असेल मला, तर सगळ्यात आधी काय केलं पाहिजे, हा फ्लॅग काय केला पाहिजे, क्लिअर केला पाहिजे, कारण हा फ्लॅग सेट झालाय. बरोबर. म्हणजे थोडक्यात, रेल्वे बघा, रेल्वे जात असते, रेल्वे क्रॉसिंग करून, त्यावेळी तिथं जो वॉचमन असतो तो झेंडा दाखवतो, लाल हिरवा काहीतरी झेंडा दाखवतो. बरोबर. पण रेल्वे गेले तो हात खाली घेतो ना झेंड्याचा, का रेल्वे गेली तरी तो झेंडा घेऊन उभा असतो, नाही. बरोबर. म्हणजे मला काय केलं पाहिजे, तो झेंडा जो वर केलेला होता तो आता काय केला पाहिजे, परत रेस्ट पोझिशनला आणला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी पुढची रेल्वे येईल त्यावेळी त्या रेल्वेला परत मी रेड किंवा ग्रीन सिग्नल दाखवू शकेन. जर पहिल्या रेल्वेचा जर ग्रीन सिग्नल जर पुढच्या रेल्वेपर्यंत जर तसाच राहिला, तर मधून अजून चुकून एखादी दुसरी रेल्वे जर आलेली असेल तर तिला पण तो ग्रीन सिग्नल अज्युम होईल. ह्यासाठी मला काय केलं पाहिजे, तो फ्लॅग काय केला पाहिजे, खाली आणला पाहिजे. खाली म्हणजेच काय, इथं वर गेलाय म्हणजे इथं सेट झालेला आहे, तो मला काय केला पाहिजे, आता झिरो केला पाहिजे. बरोबर. मग सेट करण्यासाठी जर अशी इन्स्ट्रक्शन असेल तर क्लिअर करण्यासाठी 8051 मध्ये कशी इन्स्ट्रक्शन आहे, CLR, कोणाला क्लिअर करायचं, याला TI, काय, क्लिअर TI फ्लॅग. बरोबर. आणि हेच जर मला कंटिन्युअस ए लेटर ट्रान्सफर करायचंच आहे, सारखं ए लेटर ट्रान्समिट करायचंय, तर मी काय करू शकतो, इथून इथं जाऊ शकतो. म्हणजे माझ्यासाठी इन्स्ट्रक्शन काय असेल, एस जम्प अगेन. आणि अगेन लेबल मला कुठं देता येईल, जिथून मला रिपीट करायचं आहे तिथं मला काय देता येईल, अगेन हे लेबल देता येईल. बरोबर. आणि जर मला हे जर परत परत करायचं नसेल, एकदाच करून थांबायचं असेल तर काय असेल माझं, अगेन लेबल इथं असेल. जर मला एकदाच करायचं असेल तर मग हे एकदाच झालं आणि मी परत कुठं थांबलो, कुठं, इथे येऊन थांबलो. बरोबर. पण सध्या मला काय करायचं, समजा हे कंटिन्युअस करत राहायचे, त्यामुळे मी इथलं हे लेबल काढतो, रिपीट प्रोसेस कंटिन्युअसली. आलं लक्षात. आपण मायक्रो कंट्रोलर वरून पीसी ला एखादं कॅरेक्टर ट्रान्सफर करण्यासाठीचा प्रोग्राम तयार केलेला आहे. किती स्टेप्स लागले ऍक्च्युअल, 1 1 2 3 4 5, बरोबर, 7, ऍक्च्युअल 7 स्टेप्स लागल्या. आणि हे आपलं 8वं इन्स्ट्रक्शन प्रोग्राम थांबवण्यासाठी. लक्षात आलं सर्वांच्या. हो सर. हो. हा. आता ही आता जरी तुमच्या लक्षात आलं असलं तरी उद्या मी विचारलं तर तुम्हाला सांगता येणार नाही. त्यामुळे आज सर्वांनी हे वाचायचं, प्रोग्राम बघायचा. तुमच्या लक्षात येणार नाही ही मूव्ह इन्स्ट्रक्शन असं काय करते, तर मी काय केलेलं आहे, गुगल क्लासरूम वरती पुस्तकाची PDF पण शेअर केलेली आहे. तर ती PDF पण शेअर केलेली बघायची. आणि त्या PDF मध्ये इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत की बाबा कुठली इन्स्ट्रक्शन कशी काम करेल, त्या इन्स्ट्रक्शन बघून घ्या. आणि हे 0FD असं का लिहिलंय ते पण बघायचं. ठीक आहे. आता आज बघितल्यानंतर तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स येतील, लक्षात येणार नाही, हे कुठं आलं ते कुठं आलं. जे तुम्हाला वाटेल हे समजलं नाही ते समजलं नाही ते वहीत लिहून ठेवा. आणि उद्या ज्यावेळी आपण लेक्चर घेऊ, उद्या फक्त आणि फक्त याच मी रिव्हिजन घेणार आहे आणि अजून याला लागून जो पुढचा पॉइंट आहे तो घेणार आहे.
त्यावेळी उद्या तुम्ही परत ज्या काही तुम्हाला डाऊट्स येतील किंवा प्रॉब्लेम्स आलेले असतील किंवा आजच्या गोष्टी समजल्या नसतील त्या मला सांगा. ठीक आहे. आता हा सगळ्यांना वाटत असेल समजलं, पण उद्या आठवणार नाही. जर आज तुम्ही याच्यावरती काम केलं तर तुम्हाला एक्झाम होईपर्यंत हे कधीच विसरणार नाही. पण आज जर काम केलं नाही याच्यावर तर मात्र लक्षात राहणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं आज सर्वांनी किती इन्स्ट्रक्शन्स आहेत मला सांगा. एवढीच PDF जरा 2-3 वेळा रिपीट करून वाचा. या रिलेटेड इन्स्ट्रक्शन्स बुक जी गुगल क्लासरूम वरती शेअर केलेली आहे त्याच्यावरती वाचा. ठीक आहे. काय प्रॉब्लेम येतील ते वहीत नोट करून ठेवा आणि मला उद्याच्याला सांगा. आपण हे सगळे प्रॉब्लेम्स डिस्कस करूयात. ओके. हो सर. ओके. हो सर. चालेल. हे मी गुगल क्लासरूम वरती अपडेट करतोच. चालेल. Okay. Good afternoon, everybody. Good afternoon, sir. गुड आफ्टरनून. Shubham, good afternoon. Radhika. गुड आफ्टरनून सर. Pallavi, Shraddha, Mayuri, Shindavi, Priti, Maya. झालं का? ओके. 17 झाले का? काय थांबायचं आहे का? काय काय चालू करायचं? शुभम, लेट अस स्टार्ट. Yes, sir. करूया आपण 21 पर्यंत घेऊया. आता काय ओल्ड शेड्यूल कसं आपलं जुनच आहे ना? हो सर. ओके. Okay, good afternoon, everybody. So, hello, friends, and just today we have go to the another unit that is nothing but the non-linear applications of the operational amplifier. How it will be worse in the non-linear mode. And up till now, in the first unit, we have seen the various applications of the operational amplifier in the linear modes. We have designed the various applications of the op-amp for the arithmetic, logical, and all type of the mathematical computations of the mathematical functions. That is a arithmetic, that may be exponential function, that may be trigonometry functions, that may be other type of functions. And just it is easy to design and develop the various applications of the operational amplifier to perform the mathematical computations or the mathematical operations such as arithmetic, logical, exponential, logarithm operations, then trigonometric operations. So these are the various types of the functions or the operations in the mathematics, and then can be designed, developed with the help of the electronics by the use of the device that is known the operational amplifier. We have studied what is the meaning, how to design, and how to develop these such types of applications for the performing the ALU applications, say mathematical operations. In the second unit, we have joined to the second unit, and for the second unit is concerned, that will be based on the non-linear applications. So every student has to distinguish between the linear and the non-linear applications. What is the linear applications? Linear means the output will be changes in response with the इनपुट. म्हणजे इनपुट बदलली काय होतं, आउटपुट बदलतं, त्या प्रपोर्शन मध्ये बदलतं. म्हणजे इनपुट वाढले की आउटपुट वाढतं किंवा कमी होतं. म्हणजे लिनियर चेंज असतो. दॅट लिनियर चेंज मे पॉझिटिव्ह चेंज और दॅट मे बी ए निगेटिव्ह चेंज. त्याला आपण लिनियर ऍप्लिकेशन्स म्हणतो.
शकतो. आणि नॉन लिनियर ऍप्लिकेशन्स म्हणजे तुम्ही इनपुट वाढवत गेलं, दॅट मीन्स आउटपुट डज नॉट डिपेंड अपॉन द इनपुट, और द आउटपुट डज नॉट डिपेंड अपॉन द सोर्स ऑर द रिस्पॉन्स. म्हणजे इनपुटवर ते अवलंबून असतं. म्हणजे जर इनपुट वाढवलं तुम्ही, एका इनपुटला ते एकदम सडन एकदम पॉझिटिव्हली तर चेंज होईल, किंवा एखाद्या इनपुटला ते निगेटिव्हली खाली जाईल. म्हणजे इट हॅव दॅट आउटपुट विल ऑपरेट इन द 2 लेवल्स, 2 लेवलमध्ये ऑपरेट केलं जातं. दॅट इज कॉल्ड द सडन चेंज आपण म्हणतो. That is called as a sudden change. That is called the non-linear application. And as far as the non-linear application is शिकताना, that period is a very important period. आता मुलं कमी झालीत, काही 19 मुलं मग होती जॉईन झालेली, आता 16 मुलं झालेली आहेत. तर हे जे लेक्चर्स आहेत, इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. कारण काय माहिती आहे का, हे लेक्चर जर तुम्ही फंडामेंटल जर तुम्हाला अंडरस्टँडिंग नाही झालं, तर पुढचे ऍप्लिकेशन तुम्हाला डिझाईन डेव्हलप करता येणार नाहीये. तसं फर्स्ट युनिट जे होतं आपल्याला, कोणाला ऍडमिट करायचं आहे का? इन द फर्स्ट युनिट जे आपण म्हटलं की 3 अझम्पशन्स, किती 3 अझम्पशन्स अँड इम्प्लिकेशन्स. जसं होतं की r इक्वल टू इन्फिनिटी व्हॉट विल हॅपन्स, when r0 is equal to 0 what will be happens, and when open loop gain is infinite, that is AOL, AOL that is infinite, then the difference of signal, that is P1 minus P2 equal to 0, means the difference of signal PD becomes 0. So these are the 3 assumptions and its implications. And by knowing the 2 Kirchhoff's laws, the junction law and the loop law, as well as some mathematical fundamentals, that is voltage divider rule, current divider rules, and some fundamentals of mathematics, by understanding all these things, okay, we are implementing to design develop the application. सत्र हे फार इम्पॉर्टंट होतं की विद्यार्थ्यांनी बरेचसे काही घेतलेले 50% काय होती विद्यार्थी, अगदी शुभम पहिल्यापासून आहे, किंवा प्रियांका माने आहे, कंसे आहे, किंवा पल्लवी आहे, किंवा पूनम आहे. तर अशा अनेक विद्यार्थ्यांनी सुरुवातीला होत्या, तर ते समजलं की तुम्हाला डिझाईन करता येतं त्याच्यामध्ये, बरोबर. तसं हा जो सेकंड टॉपिक आहे, युनिट आहे, that is called the non-linear applications of the operational amplifier, non-linear building blocks using the op-amp. तर याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे की in the first lectures, that is very important, we are going to learn the fundamentals of this non-linear applications. That is the first fundamental concept of non-linear application is a comparator. म्हणजेच at what conditions and how the operational amplifier will be works as a comparator. That is a main thing. This is a main objective. हे कसं काम करतो ऑपरेशनल ऍम्प्लिफायर जो आहे, ऑपॅम्प जो आहे, 2 इनपुट आणि 2 आउटपुट, किंवा 2 इनपुट आणि 1 आउटपुटचा जो ऑपरेशनल ऍम्प्लिफायर आहे, आणि इट रिक्वायर्स ड्युअल पॉवर सप्लाय. किती लागतो तुला? ड्युअल पॉवर सप्लाय लागतो, प्लस VCC आणि मायनस VCC तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा जो ऑपरेशनल ऍम्प्लिफायर, हाऊ इट विल वर्क एज अ कंपॅरेटर, व्हॉट इज कंपॅरेटर, what is concept of comparator, what are types of comparator, how it will work, and what is the expected output. So this is nothing but this is the fundamentals of the comparator, and every student has to, what I am saying, that every student has to understand, has to capture, has to accommodate or absorb all types of the concept, and as soon as the student has to absorb all types of fundamental, and then students are able to design develop the various applications in the non-linear mode. And in this topic, this is the third article we are going to see, that is fundamentals of the non-linear application, that is comparator, then concept of the comparator, then how it works, types of comparator, that is inverting comparator, non-inverting comparator, zero crossing detector. Then it is then it go to the Smith trigger, then how that operational amplifier will be say implemented to generate the different type of waveform as a square waveform. So how it will work as a unstable multivibrator, how it will work as a triangular wave generators, that is a waveform generators. Means we can use the operational amplifier for the waveform generator. What are the various types of waveform? Sine waveform, cosine waveform, triangular waveform, square waveform, sawtooth waveform, any arbitrary periodic waveform. So these are the various types of waveforms. Then our duty is, our task is to how to design the operational amplifier to generate the waveforms. वेगळे waveform करण्यासाठी कसं काम करतात ते आपण शिकणार आहोत याच्यामध्ये. Then we are going to touch the next type of the applications in this as far as is concerned, that is oscillators. Already we know the concept of oscillator.
What is oscillator? Definition of oscillator, concept of oscillators, theory of oscillators, Barkhausen criteria for sustained oscillators, and then types of oscillator, that is high frequency oscillators, low frequency oscillator, and we are going to design the two oscillators, that is the Wine Bridge oscillator and phase shift oscillator. Both these oscillators are the low frequency oscillator. Why it is called a low frequency oscillator? Since its operating frequency or its oscillating frequency is below the kilohertz, 1 kilohertz or the 2 kilohertz. That means it will operate, it will oscillate for the low frequency side or low frequency spectrum, and that's why it is called the low frequency oscillator. And we are going to design and develop a two low frequency oscillator. That is, first one is the Wine Bridge oscillator, and second is the phase shift oscillator. And we are going to derive the expression for this frequency for these oscillations, and just we are going to see the various types of the problems, numerical problems, which are based on the waveform generator or as well as the oscillator circuits. We are going to see some numerical problems on this particular topic. So these are the some highlights or the main content or the main articles which will be see to the unit number 2. So before going to this one, just I will say share my the screen here. Am I audible, Shubham? Yes, sir. Okay, just I am sharing the screen for this one. Okay, is it visible? Yes, sir. Is it visible? दिसतंय का शुभम? हो सर, दिसते. Okay. Kai, what is this one? I have shown the title of this paper, that is paper number 10. What is the code number? BAT 502. What is the meaning of BAT 502? That is called the Bachelor of Electronics Theory paper, semester number 5, and in the semester number, paper number is 2, that is 502. And what is the title? Linear integrated circuit. And among this integrated circuit, it will incorporate the unit number 2, non-linear analog system by using the operational amplifier. So this is the say here title सुद्धा माहिती असलं पाहिजे. Sometimes they will be asking the interview. Interview सुद्धा तुम्हाला एखाद्या विचारलं होतं, अरे बीएससी केला होता, कुठल्या सेमेस्टरला? 5 सेमेस्टर. 5 सेमेस्टरला कुठले कोर्सेस होते, कुठले कोर्स होते, असा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. कोर्स म्हणजे पेपर, कोर्स म्हणजे दुसरं कोर्स म्हणजे बीएससी कोर्स नाही, इलेक्ट्रॉनिक्स कोर्स नाही. तर इलेक्ट्रॉनिक्स इज अ प्रोग्राम, त्याला काय म्हणतात? इट इज अ प्रोग्राम. बीएससी इलेक्ट्रॉनिक्स इज प्रोग्राम, बीएससी फिजिक्स इज प्रोग्राम, बीएससी केमिस्ट्री इज अ प्रोग्राम, मॅथमॅटिक्स इज प्रोग्राम. बट त्या अंडर खाली वी आर लर्निंग सम पेपर्स, अँड दॅट पेपर इज नथिंग बट कोर्स. कुठला कोर्स शिकला, अँड टेल मी व्हॉट आर द नेम्स ऑफ द टायटल ऑफ द कोर्स पेपर. तर ते सुद्धा विद्यार्थ्याला येत नाही, तर ते सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. आणि कधी कधी विचारू शकतात की बाबा तुम्ही म्हणता बीएटी 502 होता, आम्हाला बीएटी 502 व्हॉट इज कन्सेप्ट ऑफ दिस वन, व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस वन. तर या पद्धतीने ते सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. सो लेट अस टर्न टू द जॉइन टू द फर्स्ट फंडामेंटल आर्टिकल्स which will be very useful for designing the non-linear applications of using the operational amplifier, that is nothing but comparator. What is comparator? So comparator, so it is nothing but that name. We can try to understand the name comparator. Comparator काय पाहिजे? Comparator म्हणजे काय? Compare. Comparator म्हणजे compare. Simple meaning for this one is a compare. What it compares? It can compare the two things. It can compare the two parameters. It can compare the two inputs. It can compare the two physical quantities. It can compare the two things. That is called the comparator. We can try to understand comparison म्हणजे that comparison is a one process, and that will be happen within the two things, two parameters, बरोबर आहे, two bodies. याच्यामध्ये दोघांमध्ये कंपॅरिझन होऊ शकतं, म्हणून त्याला कंपॅरेटर्स म्हटलेलं आहे. and that comparators, the name itself indicates that it can compare the two signals. As far as the electronics is concerned, it can compare the two signals, that is which is applied to the two inputs. Operational amplifier is concerned which have two inputs. One is a non-inverting input, that is a plus, positive, and another is a inverting input, it is for the minus or it is for the negative. And we are applying the two different signals. वेगवेगळ्या दोन सिग्नल्स तुम्ही वेगवेगळ्या दोन इनपुटला देणार आहात, आणि या दोन इनपुटला देणाऱ्या दोन सिग्नल्स आहेत किंवा दोन पॅरामीटर्स आहेत किंवा दोन थिंग्स आहेत, ओके, दोन फिजिकल क्वांटिटीज आहेत. तर या दोन फिजिकल क्वांटिटीज किंवा दोन पॅरामीटर्स किंवा दोन टू सिग्नल्स, they can compare to each others with the help of by the use of a circuit, that is operational amplifier circuit. And
the result of comparison can be produced or can be obtained, should be obtained at the output, that is V0, so that comparator is nothing but, in simple words, I want to try to say that I shall elaborate the definition of the comparator in simple language or loose language. The comparator is nothing but it is a device which have two inputs, that is a non-inverting input and inverting input. Two input signals are applied to the two different inputs, and the comparison of two inputs is appear or obtained at the output as a P0. That means comparator is a device. It can compare the two signals which are applied to two different inputs, and the result of the comparison should be displayed, should be received, should be collected at the output. That is called the comparator. So as far as our comparator is concerned, that have been designed and constructed by the use of the operational amplifier. An operational amplifier have two inputs, okay, non-inverting input plus, inverting input minus, and output V0. And we can look at this left side, that is a VR. It is a one of the signal, and that is what type of signal is there? It is a AC signal, that is a VR, which is applied to the non-inverting input, and P reference, it is another input. P reference means a reference voltage, and the reference voltage is known as a known voltage. आपल्याला माहिती voltage आहे, and that known voltage, that is another signal, is applied to the inverting input. म्हणजेच comparator is device in which known signal, that is a V reference signal, is a known signal, is applied to the one input, and a variable signal or the signal which is to be compared with the reference signal, that signal is applied to the another input, and comparison of these two signals is produced at the output is called the comparator. And in shortly, comparator will be compare the two input signal, and its result will be shown or it will be produced at the output. That is called the comparator. लक्षात आलं तुमच्या शुभम? What is comparator? Hello? येस Hello? सर. येते का, ऐकू येते का शुभम? येते Hello? सर. येते? हो सर, ते मलाच रेंज प्रॉब्लेम ओके ओके, हा ओके, मला थोडासा रिस्पॉन्स हवा तुमच्याकडून बरं का. आपण प्रियांका येते का ऐकू? हॅलो, पूनम, पल्लवी, हो सर शिंदे, येत आहे. डुमाळ, हो सर. सुतार, येते ना? हा, कशासाठी बघतोय की मी आज याच्यावर तुमचं प्लेट घालणार आहे. त्याचं कारण असं आहे की हे जर तुम्हाला सर्वांना समजलं, जसं पोलसर म्हणाले की आज जर तुम्हाला ते इन्स्ट्रक्शन सेट ज्या काढता आहेत त्या जर नाही तुम्हाला समजल्या मोडच्या बाबतीत, तर आता जर तुम्हाला अंडरस्टँडिंग नाही झालं तर पुन्हा लक्षात येणार नाही. तसंच याचं सुद्धा गोष्ट आहे की जे फंडामेंटल लागतं आपला. एक फॉर एक्झाम्पल, बरोबर आहे, ए प्लस बी इज इक्वल टू बी प्लस सी, बरोबर आहे, चेंज ऑफ ऑर्डर, बरोबर आहे, ए इन द ब्रॅकेट किंवा बी प्लस सी, ए इन द ब्रॅकेट बी प्लस सी इज इक्वल टू ए सी प्लस, इट इज कॉल्ड द एक्सपान्शन लॉ, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. म्हणजे हे जर फंडामेंटल तुम्हाला जर नाही आली मॅथमॅटिक्स मध्ये तर तुम्हाला गणित वापरता येत नाही. तसं या टॉपिक मध्ये सुद्धा जर तुम्हाला कम्पॅरेटरचा कन्सेप्ट नाही समजला, त्याची कॅरेक्टरिस्टिक नाही समजली, त्याचं वर्किंग नाही समजलं, त्याची लेवल जर तुम्हाला नाही समजली, तर पुढच्या गोष्टी यू आर अनएबल टू डिझाईन द डिफरंट ऍप्लिकेशन ऍज ए वेवफॉर्म जनरेटर. याच्यामध्ये साइन वेवफॉर्म आहे, ट्रँग्युलर वेवफॉर्म्स आहेत, स्क्वेअर वेवफॉर्म्स आहेत, फेज शिफ्ट ऑसिलेटर्स आहेत, सिमेट्रिकल्स आहेत, अशा अनेक प्रकारचे ऍप्लिकेशन त्याच्यामध्ये तुम्हाला येऊ शकणार नाही. म्हणून तुम्हाला म्हटलं की हे थोडंसं काळजीपूर्वक पहा की व्हॉट इज कंपॅरेटर. समटाइम्स दे विल ask the questions, just sometimes we can find the questions in the examinations. Write a note on comparator, explain the comparator, explain the function of comparator, बरोबर, discuss the comparator 4 मार्काला. किंवा कंपॅरेटर मध्ये सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये व्हॉट इज कंपॅरेटर, कंपॅरेटरी डिव्हाइस which can compare the device, but it will be operated in the 2 levels. म्हणून you can look at this one, इथे मी दाखवलेला आहे. याच्यामध्ये पेन घेतो. Okay, we can look at this one. So this is nothing but this is a operational amplifier which is operated in the open loop condition. Open loop condition म्हणजे कुठलं? प्रियांका, धुमाळ, शुभम,
ओपन लूप कंडिशन म्हणजे हॅलो म्हणजे आउटपुट कनेक्टेड नसतं इनपुटला. नाही ओपन लूप कंडिशन म्हणजे कसं आहे ऑपरेशनल अँप्लिफायर म्हणजे क्लोज लूप कंडिशन आणि ओपन लूप कंडिशन. ओपन लूप कंडिशन म्हणजे याचा अर्थ की देर इज नो फीडबॅक नो बिटवीन द फीडबॅक. आउटपुट आणि नो इनपुट. ओपन लूप. लूप आहे का याच्यामध्ये? नाही. नाही. याच्यामध्ये लूप आहे का? नाही. त्याला करायचं ओपन लूप म्हणायचं. Open आणि जर याच्यामध्ये एखादा रेजिस्टर जोडला किंवा एखादा कुठलाही एलिमेंट जोडला, ट्रान्झिस्टर जोडला, आउटपुट हा काहीतरी एलिमेंट मधून काहीतरी डिव्हाइस मध्ये जोडलं तर त्याला आपण क्लोज लूप म्हणायचं. आलं लक्षात तुमच्या? हो सर. हॅलो. हो सर. तर इट इज कॉल्ड द ओपन लूप कंडिशन्स. म्हणजेच कम्पॅरेटर ऍट असं प्रश्न विचारतो ऍट व्हॉट कंडिशन ऑपरेशनल अँप्लिफायर विल बी वर्क्स एज अ कम्पॅरेटर. आता ऑपरेशनल अँप्लिफायर काय? दिस इज ऑपरेशनल अँप्लिफायर. दिस इज सिम्बॉल फॉर ऑपरेशनल अँप्लिफायर हॅव्हिंग टू इनपुट्स, नॉन इन्व्हर्टिंग इनपुट आणि इन्व्हर्टिंग इनपुट आणि आउटपुट. आणि ह्याचा सप्लाय दाखवला नाही, इथे एक सप्लाय असतो. असा कसा असतो? इथे एक सप्लाय असतो प्लस VCC असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं खाली असतो तो इथं सॉरी मायनस VCC असतो. काय असतो? मायनस. म्हणजे प्लस आणि मायनस. इट शुड रिक्वायर द ड्युअल पॉवर सप्लाय. तर कुठलाही डिव्हाइस असेल, दॅट मे बी ऍक्टिव्ह डिव्हाइसेस असेल तर त्याला ऍक्टिव्ह डिव्हाइसेस म्हणजे ट्रान्झिस्टर असेल, IC असतील किंवा कुठलेही असतील डिव्हाइसेस, तर ते ऑपरेट करायचे असेल तर त्याला सप्लाय लागतो म्हणून दाखवलेला आहे. म्हणून दिस इज अ सिम्बॉल फॉर द ऑपरेशनल अँप्लिफायर हॅव्हिंग टू इनपुट्स. इट इज ऑपरेटेड इन द ओपन लूप कंडिशन म्हणजे फीडबॅक नाहीये. And two signals phi, it is applied to the non-inverting terminal, and V reference म्हणजे it is another signal which is applied to the inverting, and V reference is a fixed signal. तुम्ही किती म्हणू शकता? फिक्स म्हणजे जातं नोन म्हणजे आपल्याला माहिती आहे +1 व्होल्ट आहे, 2 व्होल्ट आहे, 3 व्होल्ट आहे, 0 व्होल्ट आहे, किंवा इट इज कॉल्ड नोन सिग्नल. म्हणजेच कंपॅरेटर इज डिव्हाइस इन विच नोन सिग्नल इज अप्लाइड टू द वन इनपुट and unknown signal that is to be compared, it is applied to the another input. So that is known as a comparator, and it can compare, that is unknown signal is compared with the known signal, and the result of that comparison will be produced or collected or displayed at the output. It is known as a comparator. आलं लक्षात तुमच्या कंपॅरेटरचं? कंपॅरेटर लक्षात आलं का हे? तर कंपॅरेटर डिव्हाइस which have two inputs, the one signal, that is no signal applied to the one input, and unknown signal or the variable signal or the signal which is to be compared, it's applied to another input, and the difference of signal or the comparison of two signals is produced at the output. And when the operational amplifier is operated in the open loop condition, that is known as a comparator. And this result of comparison हा जो आहे, suppose Vi is applied signal applied to the positive terminal, and V reference applied to the negative terminal, and according to the signal, हे सिग्नल कुठले आहे? हे नॉन सिग्नल आहे, आणि हे कुठले आहे? अननोन सिग्नल आहे. अननोन सिग्नल इज अप्लाइड टू द नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल. सो टाइप ऑफ कंपॅरेटर इज नोन एज अ नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. तुला म्हणतात त्याला नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर म्हणतात. याचा अर्थ हाऊ टू डिसाइड द टाइप ऑफ कंपॅरेटर? ही जी सिग्नल आहे म्हणजे VI सिग्नल म्हणण्यापेक्षा की द सिग्नल विच टू बी कम्पेअर, जी सिग्नल आपल्याला कम्पेअर करायची आहे त्या जे बदलणारी आहे आणि ती स्टँडर्ड सिग्नल बरोबर आपण कम्पेअर करणार आहोत, तर ती सिग्नल कुठल्या इनपुटला दिलेली आहे त्याच्यावरून तुम्ही नॉन इन्व्हर्टिंग किंवा इन्व्हर्टिंग. समजा VI इज अप्लाइड टू द, म्हणजे VI कशा आहे? चेंजिंग सिग्नल आहे, कंपॅरिझन सिग्नल आहे, व्हेरिएबल सिग्नल आहे, आणि इट्स अप्लाइड टू द नॉन इन्व्हर्टिंग. म्हणून टाइप ऑफ कंपॅरेटर ह्याच्यामध्ये काय झाला? नॉन इन्व्हर्टिंग झाला. आणि ही सिग्नल जर इन्व्हर्टिंगला दिली आणि ही सिग्नल इथं दिली तर काय झाला? तो कंपॅरेटर इन्व्हर्टिंग दिला. म्हणजेच अकॉर्डिंग टू द सिग्नल VI or compared signal in which input we are applying this, and according to this we can identify as type of comparator is whether it is a non-inverting comparator or comparator. म्हणजे VI सिग्नल कुठला दिलेला आहे त्याच्यावरनं तुम्ही तो कंपॅरेटरचा टाइप तो डिसाइड करू शकता. इट इज अ नॉन इन्व्हर्टिंग जे प्लस आणि इन्व्हर्टिंग म्हणजे मायनस, ह्या पद्धतीनं हे एक सांगता येतं आपल्याला. आता समजा VI सिग्नल दिलेला आहे, इथं V रेफरन्स आहे, आणि हा डिफरन्स जो आहे तो VI मायनस V रेफरन्स इज इक्वल टू 0 असेल. काय असेल? पहिली कंडिशन मी देतो, म्हणजे दोन्ही सिग्नल कशा आहेत? त्या सारख्या आहेत. म्हणजे हे 1 मिली व्होल्ट, हे 1 व्होल्ट आहे, आणि ही किती आहे? 1 व्होल्ट आहे, आणि त्याचा रिझल्ट काय आला? 0 झाला. याचा अर्थ काय झाला? बोथ सिग्नल्स, बोथ इनपुट्स, VI अप्लाइड सिग्नल, याला काय म्हणतात? अप्लाइड सिग्नल. म्हणजे अप्लाइड सिग्नल कुठे दिले आहे?
प्लसला दिली आहे म्हणून नॉन इन्व्हर्टिंग. जर अप्लाइड सिग्नल मायनसला दिली असेल तर इन्व्हर्टिंग झाला असता. म्हणजेच अप्लाइड सिग्नल व्ही आय मायनस रेफरन्स सिग्नल व्ही आय आवाज कट सारखे होतोय, सर. असतील हो तर इट इज झिरो. आता ही पहिली कंडिशन झाली. यू कॅन ट्राय टू अंडरस्टँड द फर्स्ट कंडिशन. महत्वाच्या कंडिशन असेल ही जर कंडिशन व्ही आय मायनस व्ही आर रेफरन्स जर झिरो असेल तर देर इज अ चेंज ऑफ स्टेट होती. तर बघा यू कॅन लुक ॲट दिस फिगर. तिथं फिगर दिसते तुम्हाला. वाय ऍक्सिस वर व्ही झिरो दिलेला आहे, एक्स ऍक्सिस वर काय दिलेला आहे डिफरन्स दिलेला आहे. बघा ही व्ही आय मायनस व्ही रेफरन्स हा आणि इथं झिरो आहे. असं सुद्धा तुम्ही इथं जोडू शकता. असं इथं म्हणजे हा सुद्धा पूर्ण एक्स ऍक्सिस दाखवू शकता. दाखवलेलं नाही परंतु दाखवू शकता तुम्ही एक्स ऍक्सिस. तर व्ही आय मायनस व्ही रेफरन्स हा दिलेला आहे. ही झिरो झाला, इथं हा झिरो झाला, इथं काय झाला हा झिरो झाला आणि हे काय झाली पॉझिटिव्ह साईड झाली आणि हे साईडचं जर काय झालं निगेटिव्ह साईड मायनस साईड झाली. मग हा व्ही आय मायनस व्ही रेफरन्स जर झिरो असेल तर त्याच्यामध्ये काय तर चेंज ऑफ स्टेट येते. चेंज ऑफ स्टेट म्हणजे बदलते. म्हणजे पूर्वी जर प्लस तो स्विच सॅच्युरेशन असेल तर चेंज ऑफ स्टेट काय होते प्लस स्विच सॅच्युरेशन टू मायनस स्विच सॅच्युरेशन होतो. इनिशियल तो मायनस स्विच सॅच्युरेशन असेल तर जर व्ही आय मायनस व्ही झिरो झाला तर इट विल बी goes to the plus with saturations. That is called the change of state. You can try to understand the concept of the ट्रान्झिशन स्टेट. म्हणजेच व्ही आय मायनस व्ही रेफरन्स जर झिरो असेल तर देर इज अ चेंज ऑफ स्टेट. ट्रान्झिशन ऑफ स्टेट. स्टेट बदलते. जर तो पहिल्या पूर्वीला प्लस व्ही सॅच्युरेशन असेल तर तो मायनसला जाईल किंवा मायनस असेल तर प्लसला जाईल. दॅट इज कॉल्ड द चेंज ऑफ स्टेट म्हणतात. त्याला म्हणायचं चेंज ऑफ स्टेट म्हणतात. ते कधी होऊ शकतं कधी होऊ शकतं व्ही आय मायनस व्ही आर दॅट इज रेफरन्स व्होल्टेज जर झिरो असेल तर किंवा याचा अर्थ काय झाला व्ही इज इक्वल टू व्ही आर दोन्ही सिग्नल सारखे असतील तर दिस इज द फर्स्ट कंडिशन. सेकंड कंडिशन काय असते अप्लाइड व्होल्टेज व्ही आय इज ग्रेटर दॅन व्ही रेफरन्स. एक मिनिट करतो मी. पहिली कंडिशन काय येते व्ही आय मायनस व्ही आर इज इक्वल टू झिरो. चेंज ऑफ स्टेट म्हणून आपण त्याला चेंज ऑफ स्टेट. ओके. दुसरी जी आहे ते व्ही आय अप्लाइड व्होल्टेज इज ग्रेटर दॅन व्ही आर. म्हणजेच व्ही आय मायनस व्ही आर इज ग्रेटर दॅन झिरो. म्हणजेच व्ही आय इज ग्रेटर दॅन व्ही आर. याच्यात काय दिसतं तुम्हाला पी आय म्हणजे ही सिग्नल आली. कुठली सिग्नल आली अप्लाइड सिग्नल आली आणि व्ही आर म्हणजे रेफरन्स सिग्नल आली. मग अप्लाइड सिग्नल इज ग्रेटर दॅन व्ही आर असेल तर काय होईल व्हॉट विल हॅपन द आउटपुट व्ही झिरो विल बी गोज टू द पॉझिटिव्ह सॅच्युरेशन. काय होते पॉझिटिव्ह सॅच्युरेशन. याचा अर्थ काय झाला व्ही आय मायनस व्ही आर इज ग्रेटर दॅन झिरो म्हणजे अप्लाइड व्होल्टेज इज पॉझिटिव्ह दॅन द रेफरन्स व्होल्टेज. म्हणजे व्ही आय इज ग्रेटर दॅन व्ही आर म्हणजेच the output will be goes to the positive saturation. Output कुठं राहतं पॉझिटिव्हला राहतं. समजा दुसरी ही दिस इज सेकंड कंडिशन. आणि थर्ड कंडिशन काय येते याच्यामध्ये व्ही आय मायनस व्ही आर इज लेस दॅन झिरो म्हणजेच अप्लाइड व्होल्टेज इज लेस दॅन व्ही आर. जर असे असेल तर आउटपुट विल बी मायनस व्ही सॅच्युरेशन. म्हणजेच आउटपुट व्ही झिरो काय येतं मायनस. म्हणजे ही जी या वाय ऍक्सिस वर काय केलेलं आहे व्ही झिरो आहे आणि या वाय ऍक्सिस वर व्ही झिरो ऍक्सिस वर दोन लेवल आहेत. ही वरची लेवल कशी आहे प्लस आहे आणि खालची लेवल कशी आहे मायनस आहे. म्हणजे दीज आर द टू लेवल्स. म्हणजेच दिस आउटपुट ऑफ दिस comparator or operational amplifier when it will operate in the open loop conditions it have two levels, two outputs only, the plus with saturation and minus with saturations. म्हणजे जर ऑपरेशनल एम्प्लिफायर हा ओपन लूप कंडिशन मध्ये वापरला म्हणजे विदाउट फीडबॅक झाला तर द आउटपुट दॅट कंपॅरेटर दॅट ऑपरेशनल एम्प्लिफायर have two outputs. One is a plus with saturation output and minus with saturation output. म्हणजे दोनच लेवल असतात. एक तर ते काय जाईल प्लस विथ सॅच्युरेशनला जाईल किंवा मायनस विथ सॅच्युरेशनला जाईल. आणि हे कसं कशावर ठरवणार आहे इट डिपेंड्स अपॉन द मॅग्निट्यूड ऑफ द टू सिग्नल्स. म्हणजे व्ही आय मायनस व्ही आर रेफरन्स ह्याचा जर झिरो असेल तर स्टेट बदलते म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह होऊ शकेल. जर व्ही आय मायनस व्ही आर इज ग्रेटर दॅन झिरो असेल म्हणजेच अप्लाइड सिग्नल ही मोठी असेल याच्यापेक्षा व्ही आर असेल तर इट विल गो टू द प्लस विथ सॅच्युरेशन. म्हणजे डायरेक्टली काय होतं झिरो पासून ते कुठं जातं इथं पॉझिटिव्हला जातं. आणि जर थर्ड कंडिशन व्ही आय मायनस व्ही आर लेस दॅन झिरो म्हणजेच अप्लाइड व्होल्टेज ही ह्या रेफरन्स व्होल्टेज पेक्षा कमी असेल तर आउटपुट विल गो टू द मायनस विथ सॅच्युरेशन म्हणजे ही असू शकेल तुमचं. सो दिस इज ऑल अबाउट द
the characteristics and the operating conditions or the key mechanism or operating mechanism of the comparator. So this is nothing but this is the ideal waveform. What I am saying that this is nothing but हा जो आहे तो आयडियल आहे आणि हा तुमचा कसा आहे प्रॅक्टिकल आहे. म्हणजे हा आयडियल आहे म्हणजेच व्ही आय मायनस व्ही रेफरन्स हा पॉझिटिव्ह जर आला डिफरन्स तर इट गोज टू द पॉझिटिव्ह सॅच्युरेशन आणि व्ही आय मायनस व्ही आर हा निगेटिव्ह जर आला तर इट गोज टू द मायनस व्ही सॅच्युरेशन. तिथे जाईल पॉवर मॅडमकडे मायनस व्ही सॅच्युरेशन. तर या पद्धतीने तुम्ही हा आयडियल झाला तुमचा. दिस इज कॉल्ड द आयडियल रिस्पॉन्स, आयडियल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द कंपॅरेटर. सो दिस इज अ सिम्बॉल. These are the two inputs comparison, and this is nothing but this is the expected response of the comparator of the non-inverting comparator काय सिग्नल इथं वापरलेला आहे. and this is the ideal performance and this is nothing but practical performance. मग काय दिसतं तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये पी आय मायनस व्ही रेफरन्स झिरोला बदलत नाही बघा. इथं बदलतं काय तर झिरोला टिकला गेले का नाही. झिरो नंतर एक 2 मिली व्होल्ट झाले की स्टेट बदलले आणि इट गोज टू द पॉझिटिव्ह सॅच्युरेशन. म्हणजे असा मिळालेला आहे. म्हणजे शार्प असा नाही की एकदम नाही. म्हणजे हा आयडियल झाला. लगेच स्विचिंग कसं असतं इमेजिएट असतं, रिअल टाइम असतं, म्हणजे 0 टाइम असतं त्याच्यामध्ये. पण इथं लॅगिंग टाइम येतो, हा कॅपॅसिटरमुळे येतो. म्हणजे स्विचिंग कसं होतं डायरेक्टली हिथून झिरोच्या ऐवजी हिथून सर्वत होतं आणि हिथून असं येतं. बरोबर आहे. आणि व्ही आय मायनस व्ही झिरो जर निगेटिव्ह असेल, हा जर डिफरन्स निगेटिव्ह असेल म्हणजे व्ही आय इज लेस दॅन व्ही आर असेल तर इट गोज टू द निगेटिव्ह. सो दिस इज नथिंग बट दिस इज द प्रॅक्टिकल response. What I'm saying that this is the practical response for the comparator. This is ideal response, this is a practical response. When you look at this response, there are the two axes, that is output, that is y axis. We have taken the output voltage measure on the y axis having a two expected level V saturations and the minus V saturation. दोनच आहेत आणि zero change of state. And x axis is concerned, we have taken the difference of two signals VI minus V reference म्हणजे applied signal आणि रेफरन्स सिग्नल मधला डिफरन्स फरक हा घेतलेला आणि जर पॉझिटिव्ह असेल तर प्लस व्ही सॅच्युरेशनला जातील आणि निगेटिव्ह असेल तर मायनस व्ही सॅच्युरेशनला जाईल. दिस इज द आयडियल अँड दिस इज. म्हणजेच याचा अर्थ काय झाला की कंपॅरेटर हॅव द टू लेवल्स, आउटपुट टू लेवल्स, दॅट इज द प्लस ऑर मायनस व्ही सॅच्युरेशन, प्लस ऑर मायनस व्ही सॅच्युरेशन. मग जर डिफरन्स हा पॉझिटिव्ह असेल तर तो प्लस व्ही सॅच्युरेशनला जाईल आणि जर डिफरन्स हा निगेटिव्ह असेल तर मायनस व्ही सॅच्युरेशन जाईल. सो दिस इज नथिंग बट दिस इज द say simple working of the comparators. And just I have shown the type of comparator is a non-inverting comparator. कारण का the applied signal VI is applied to the non-inverting input म्हणून it is called a non-inverting comparator. आणि जर तुम्ही उलट केलं असतं तर इन्व्हर्टिंग केलेलं असतं. So this is called the concept of the fundamental concept of the comparator. So this is called the transfer characteristics म्हटलेलं आहे, ideal comparator म्हटलेलं आहे आणि practical comparator response म्हटलेलं आहे. So have any doubts? यामध्ये काय डाऊट आहे का शुभम? नाहीच सर. शुभम नाहीच सर. बघा काय डाऊट असेल तर मला विचारा. तर याच्यावर एक नोट येणार आहे, कंपॅरेटर म्हणजे काय, हाऊ इट वर्क्स. ओके, हाऊ इट वर्क्स अँड व्हॉट इज कन्सेप्ट ऑफ दिस कंपॅरेटर. तर ह्याच्यावर आणि हाऊ कॅन आयडेंटिफाय or decide that whether the type of comparator is a positive, non-inverting or inverting comparator. हे तुम्ही त्याच्यावर करू शकता. मग पुढे जाऊया आपण. ओके हो सर चालेल. हो सर. ओके ठीक आहे, काय हरकत नाही. आता याच्यामध्ये अकॉर्डिंग टू दिस मी म्हटलं की देर आर टू टाइप्स ऑफ कंपॅरेटर और द कंपॅरेटर हॅव बीन क्लासिफाइड divided into the two categories, that is a non-inverting comparators and second is a inverting comparator. आता इन्व्हर्टिंग आणि नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर मध्ये काय दिसतं तुम्हाला, तर नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर मध्ये काय जातात अप्लाइड. यू कॅन लुक ॲट दिस वन. आता याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, बघा ही अप्लाइड व्होल्टेज आहे व्ही आय, दिस इज सिग्नल. ही कुठल्या रेफरन्स आहे म्हणजे ही फिक्स व्होल्टेज आहे आणि फिक्स व्होल्टेज इन्व्हर्टिंग दिलेलं आहे आणि अप्लाइड व्होल्टेज किंवा बदलणारा व्होल्टेज व्ही आय सिग्नल दिलेला आहे. नॉन इन्व्हर्टिंग टाइप ऑफ कंपॅरेटर नॉन इन्व्हर्टिंग झाला. म्हणजे कुठं दिलं त्याच्यावरनं. पुढच्या गोष्टीला बघा तुम्ही, दुसरं मी दाखवतो, पुढचं नेक्स्ट पिक्चर दाखवतो. इन्व्हर्टिंग दाखवलं. आता इन्व्हर्टिंग मध्ये काय दिसतंय बघा, इन्व्हर्टिंग मध्ये काय दिसतंय की हा सिग्नल आहे व्ही आय, इट इज अप्लाइड टू द इन्व्हर्टिंग आणि रेफरन्स व्होल्टेज कुठे दिलेला आहे, नॉन इन्व्हर्टिंगला दिलेला आहे. मग टाइप ऑफ कंपॅरेटर काय झाला, टाइप ऑफ कंपॅरेटर कुठला झाला, इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. इन्व्हर्टिंग झाला. कशावर ठरवलं, अप्लाइड व्होल्टेज जे व्ही आय किंवा बदलणारं कम्पेअर करणारं जे सिग्नल आहे तो कुठल्या इनपुटला दिलंय,
त्याच्यावरनं तुम्ही म्हणू शकता की इन्व्हर्टिंग. या Inverting. केसमध्ये जे कम्पेअर करणारा सिग्नल जो आहे तो व्ही आय आहे आणि तो कुठे दिलेला आहे, निगेटिव्हला दिलेला आहे, इन्व्हर्टिंगला दिलेला आहे, म्हणून टाइप ऑफ कम्पेरेटर इन्व्हर्टिंग दिलेला आहे आणि रेफरन्स व्होल्टेज कुठे दिलेला आहे, प्लसला दिलेला आहे. त्याच्यावरनं तुम्ही यू कॅन डिसाइड दॅट टाइप ऑफ कम्पेरेटर इज इन्व्हर्टिंग किंवा नॉन इन्व्हर्टिंग. अशा पद्धतीने आपण 2 कम्पेरेटर शिकणार आहोत आणि त्यापैकी नॉन इन्व्हर्टिंग कम्पेरेटर बघा. वी कॅन लुक ॲट दिस नॉन इन्व्हर्टिंग कम्पेरेटर. समटाइम्स इट इज नोन ॲज अ स्क्वेअर वेव्ह जनरेटर सुद्धा म्हणतात त्याला. काय म्हणतात, स्क्वेअर वेव्ह जनरेटर सुद्धा म्हणू शकता किंवा काही म्हणू शकता तुम्ही. तर किंवा पल्स जनरेटर किंवा रेक्टँग्युलर जनरेटर म्हणू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं, ह्याच्यामध्ये आहे का, दिस इज कम्पेरेटर. ओके, इनपुट सिग्नल व्ही आय, अप्लाइड व्होल्टेज, the signal which to compare to the applied to the non-inverting, reference voltage V applied to the negative, output is here. So that type of comparator is a non-inverting comparator. बरोबर आहे. आणि मग नॉन इन्व्हर्टिंग कम्पेरेटरच्या कंडिशन्स काय आहेत, ऍट व्हॉट कंडिशन्स कम्पेरेटर चेंज द स्टेट. बघा, व्ही आय मायनस व्ही आर इज इक्वल टू 0. देयर इज चेंज ऑफ स्टेट. काय म्हणतो मी त्याला, चेंज ऑफ स्टेट म्हणतो. Vi is greater than, you can try to remember that, Vi applied voltage greater than VR, then output V0 is a positive saturations. Second is Vi is less than VR, the output is equal to V0 is equal to minus V saturations. हे कुणाच्या कंडिशन झाल्या, these are the 3 conditions. At what condition the comparator change the state, when Vi equal to Vi. बरोबर आहे. आणि ह्या ज्या कंडिशन्स आहेत त्या नॉन इन्व्हर्टिंगच्या, आणि ह्या कंडिशन तुम्ही लक्षात ठेवायच्या. कुठल्या, ह्या पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांनी या 3 कंडिशन आता डोक्यात ठेवायच्या, मनात ठेवायच्या. पहिल्यांदा लक्षात ठेवा, व्ही आय म्हणजे काय, व्ही आर म्हणजे काय, स्टेट कधी बदलते त्या कम्पेरेटरची, की दोन्ही सारखे असल्यानंतर. मग पॉझिटिव्ह फिश सॅच्युरेशनला कम्पेरेटर म्हणजे आउटपुट फिश 0 प्लस फिश सॅच्युरेशनला कधी जातं, किंवा निगेटिव्ह फिश सॅच्युरेशनला कधी जातं. लक्षात आलं, ह्या पद्धतीनं तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि याच्या उलट काय आहे, याच्या उलट इन्व्हर्टिंगच्या येतात कंडिशन. काय येतात इन्व्हर्टिंगच्या, व्ही आय मायनस व्ही आर ओके इज इक्वल टू 0 असेल तर आउटपुट विल बी चेंज द स्टेट. आउटपुट इज इक्वल टू चेंज ऑफ स्टेट म्हणतो, चेंज ऑफ स्टेट. ओके, समजा व्ही आय is greater than VR असेल तर आउटपुट व्होल्टेज शुड बी गो टू द मायनस व्ही सॅच्युरेशन. ओके, लक्षात आलं. उलट नॉन इन्व्हर्टिंग मध्ये कसं होतं, व्ही आय इज ग्रेटर दॅन व्ही आर असेल तर हे प्लस आलतं, पण इन्व्हर्टिंगला कसं होतं, उलट करायचं. आणि व्हेन व्ही आय इज लेस दॅन व्ही आर, द आउटपुट ऑफ द इन्व्हर्टिंग कम्पेरेटर गो टू द प्लस व्ही सॅच्युरेशन. सो दीज आर द 3 कंडिशन्स फॉर दिस, फॉर द कंडिशन फॉर द इन्व्हर्टिंग कम्पेरेटर. म्हणजेच विद्यार्थ्यांना तुम्ही काय लक्षात ठेवलं पाहिजे, त्या पहिल्यांदा नॉन इन्व्हर्टिंगच्या 3 कंडिशन लक्षात ठेवल्या पाहिजे. या 3 कंडिशन पहिल्यांदा ह्या ठेवल्या पाहिजे विद्यार्थ्यांना लक्षात. फर्स्ट कंडिशन, सेकंड आणि थर्ड. ह्या ठेवल्या की ह्याच्या उलट केलं की इन्व्हर्टिंग येतं. म्हणजे लक्षात ठेवताना काय ठेवायचं, नॉन इन्व्हर्टिंगचं लक्षात कंडिशन ठेवायच्या, आणि इन्व्हर्टिंग जर आला तर त्याच्या उलट करायचं. फक्त उलट काय करायचं आहे, जर इथं हे असेल तर इथं मायनस येईल, इथं मायनस येईल, आणि हे असेल तर इथं प्लस येईल इन्व्हर्टिंगला. एवढाच बदल त्याच्यामध्ये करायचा आणि तुमचं हे करायचं. हे का सांगतो तुम्हाला शुभम, की ही जर कंडिशन्स तुम्हाला जर वेव्हफॉर्म जनरेटर मध्ये असतील, त्याला 2 इनपुट असतात, एखादा कॅपॅसिटर चार्ज होत असतो, एखाद्याला फिक्स व्होल्टेज दिलेलं असतं, मग त्यावेळेस टाइप ऑफ कम्पेरेटर कुठला आहे, मग त्याच्या आउटपुट स्टेट का असेल, तर हे ठरविण्यासाठी या फंडामेंटल गोष्टीचा किंवा फंडामेंटल रिक्वायरमेंटचा किंवा फंडामेंटल कन्सेप्टचा आपण तिथे काय करायचा आहे, वापर करायचा आहे टू डिझाईन द व्हेरियस ऍप्लिकेशन्स. नाहीतर अदरवाईज इट इज व्हेरी डिफिकल्ट टू डिझाईन द डिफरंट ऍप्लिकेशन्स. तर या पद्धतीने तुम्हाला दोन्हीतला फरक त्याच्यामध्ये एक सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये इथं थोडस हे करतो. तर वी कॅन लुक ॲट दिस नॉन इन्व्हर्टिंग कम्पेरेटर. बरोबर आहे. आता काय दिसतं तुम्हाला, नॉन इन्व्हर्टिंग कम्पेरेटर हॅविंग 2 इनपुट्स, that is Vi is a signal or applied signal, comparison signal I applied to the non-inverting terminal through a resistance R. Okay, so that the type of comparator is a non-inverting comparator, and reference voltage Vi reference is applied to the inverting input म्हणजे negative input through a resistance R. Okay, and therefore याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, we are going to deal with the what is expected waveforms at the output when we apply
the input signal Vi, that is an unknown signal, or it is known as a variable signal. कशा आहे variable signal with respect to time apply to the non-inverting, so comparator is a non-inverting comparator, and we can apply the all the conditions कुठल्या Pi equal to Vr, change of state. Pi is greater than Vr, V0 is equal to plus V saturations. Then Vi is less than Vr, that is V0 equal to minus V. हे लिहून घ्यायचं आणि we can apply this all the condition to this here. आता काय दिसते मी, we can look at this waveforms. आपण बघूया what is so this is nothing but this is the input. हे Vi आहे, ओके, आणि दिस इज नथिंग बट दिस इज द, हे जे इथून जे दिसतं ते टोटली काय झालं आउटपुट दिसतं V0. हे 0 लेवल आली, हे प्लस आली म्हणजे V0 हा वाय ऍक्सिस आला. या वाय ऍक्सिसवर काय दिसतंय तुम्हाला 0 रेफरन्स लेवल दिसतील. वरच्या बाजूला काय दिसतंय प्लस V सॅच्युरेशन एक लेवल आहे आणि 0च्या खाली मायनस V सॅच्युरेशन लेवल आहे. ही तुमची रेफरन्स लाईन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं अशा प्रकारची परफेक्ट स्क्वेअर वेव्ह नाही तर रेक्टँग्युलर वेव्ह दिसते. कशी दिसते तुम्हाला रेक्टँग्युलर वेव्ह दिसते. आणि हाऊ, आणि हे दिसतं ते इनपुट व्होल्टेज फी आहे. ही वेव्ह जी आहे ती तुम्ही इथं वापरलेली आहे. आणि दिस वेव्ह इज नथिंग बट फ्रिक्वेन्सी इकडे आहे. दिस इज ओमेगा टी आहे म्हणजे टाइम आहे. असा तुमचा ऍक्सिस आहे, बरोबर आहे. या टायमिंगला π/2 ला मॅक्झिमम आहे, 0 आहे, बरोबर आहे. पायला किती आहे 0 आहे, या पाय अँगलला 0 आहे म्हणजे टाइम बदलला. हा टाइम बदलला की त्याचं अँप्लिट्यूड बदलतं. म्हणून याला म्हणायचं काय म्हणायचं त्याचं व्हेरिएबल सिग्नल विथ रेस्पेक्ट टू टाइम, म्हणजे ज्याचं अँप्लिट्यूड टाइम बदललं की बदलतंय. आणि अशा प्रकारची सिग्नल आपण हे स्टँडर्डवर कम्पेअर करतोय. आपण याच्याबरोबर काय करतो, आपण कम्पेअर करतोय, याच्यामध्ये रेफरन्स मध्ये करतोय. लक्षात आलं तुमच्या. मग ह्याच्यामध्ये पहा तुम्ही आता रेफरन्स व्होल्टेज तुम्ही काय ठेवलंय समजा. आता हे रेफरन्स व्होल्टेज आहे तुमचं. हे काय इथलं जे व्होल्टेज आहे दिस व्होल्टेज इज नथिंग बट रेफरन्स व्होल्टेज. हे जे व्होल्टेज आहे आता मला माहित नाही किती येते पण हे रेफरन्स व्होल्टेज इथं दिलं आपण. समजा ते किती आहे 10 मिली व्होल्ट आहे. समजा किती 10 मिली व्होल्ट आहे, बरोबर आहे का. समजा हे 10 मिली व्होल्ट आहे, हे मॅक्झिमम 20 मिली व्होल्ट आहे असं आपण गृहीत धरलं. हे 10 मिली व्होल्ट आणि 10 मिली व्होल्ट काय झालं तुमचं रेफरन्स व्होल्टेज असल्यामुळे इथं म्हटलेलं आहे फी रेफरन्स म्हटलेलं आहे. बघा इथं काय म्हटलं आहे फी रेफरन्स म्हटलेलं आहे. आणि इनपुट तुमचं कुठलं आलेलं आहे, हे इनपुट आहे. हे टोटली काय तुमचं दिस इज द इनपुट सिग्नल दॅट इज VI. आणि व्हेरिएबल आहे, टाइम बदलला की काय होतं बदलतंय. 0 ला 0 आहे असं वाढत टाइम गेलाय की काय होतंय अँप्लिट्यूड वाढत जाते, पुन्हा कमी होते, निगेटिव्ह वाढत जाते म्हणजे हा बदलणार आहे. आणि रेफरन्स व्होल्टेज कुठला हे फिक्स आहे. आणि हे व्होल्टेज आपण 10 मिली व्होल्ट काय दिलेलं आहे इथं दिलेलं आहे. कुठे दिलेलं आहे इथं दिलेलं आहे. म्हणजे इन्व्हर्टिंगला किती आहे 10 मिली व्होल्ट आहे. किती आहे 10 मिली व्होल्ट आहे. आता इथं काय दिसतंय तुम्हाला, यू कॅन लुक ॲट दिस वन बघा. आणि हे तुम्ही ट्रेस केलंय, हा लावून केलाय. आता इथं तुम्ही पाहिलं या टायमिंगला 0 टायमिंगला VI किती आहे इथं. या टायमिंगला VI म्हणजे इनपुट व्होल्टेज अँप्लिट्यूड किती आहे 0 आहे, बरोबर आहे. VI 0 आहे आणि रेफरन्स व्होल्टेज किती आहे इथे किती दिलेलं आहे 10 मिली व्होल्ट आहे. मग कुठलं मोठं आहे VI इज लेस दॅन VR. इथे किती आहे 0 आहे, हे किती आहे 10 मिली व्होल्ट आहे. शुभम लक्षात येते का. हो सर येतं. आलं लक्षात मी काय म्हणतो, लक्षात आलं का. आता हे टाइम टी हा साइन वेव्ह आहे आणि टाइम टी इक्वल टू 0 आहे. अँप्लिट्यूड किती आहे 0 आहे. टाइम बदलला की वाढत जाते म्हणजेच VI किती झालेलं ते 0 झालेलं आहे. आणि त्याच वेळी रेफरन्स व्होल्टेज इथे किती दिलेलं आहे मी तर 10 मिली व्होल्ट दिलेलं आहे. किती 10 मिली व्होल्ट दिलेलं आहे. आणि ते रेफरन्स व्होल्टेज इथे दाखवलं आहे. या पॉईंटला किती आहे ते 10 मिली व्होल्ट आहे म्हणून दाखवलं. या पॉईंटला किती आहे 10 मिली व्होल्ट आहे म्हणून दाखवलेलं आहे. म्हणजे जे जातं या टायमिंगला सिच्युएशन कशी आहे बघा. वी कॅन ट्राय टू अंडरस्टँड द सिच्युएशन. या टायमिंगला VI इज लेस दॅन VR आहे आणि VI इज लेस दॅन VR असेल तर आपलं आउटपुट कसं असतं या कंडिशनवरनं बघा. VI इज लेस दॅन VR, VI0 इज मायनस V सॅच्युरेशन. म्हणून या ग्राफ मध्ये तुम्हाला या टायमिंगला इथं दिसतंय बघा. काय दिसतंय तुम्हाला हे 0 दिसतंय किंवा मायनस V सॅच्युरेशन आउटपुट दिसतंय. आउटपुट इज मायनस V सॅच्युरेशन. मग तुम्ही काय केलं VI वाढवत गेला, हे VI वाढवत गेला तुम्ही इथनं असा वाढवत गेला का तुम्ही वाढवत गेला. आता या पॉइंटला कुठल्या या पॉइंटला काय होतंय VI आणि या पॉइंटला VI आणि VR कसं आहेत सारखे आहेत. असं वाढत गेलं. टायमिंग वाढला हे वाढलं आणि VI इन्क्रीजेस आणि इट बिकम्स इक्वल टू रेफरन्स व्होल्टेज. म्हणजे इथं काय झालं VI 10 मिली व्होल्ट झालं म्हणजेच VI इज इक्वल टू VR झालं. आणि VI इक्वल टू VR झालं तर चेंज ऑफ हे बघा पहिले काय होतं स्टेट होते. आणि म्हणून तुम्हाला इथून इथपर्यंत म्हणजे 0 पासून इथपर्यंत कसं आहे VI इज लेस दॅन VR आहे.
या टायमिंग मध्ये VI इज लेस दॅन VR आहे म्हणून आउटपुट रिमेन्स इन द मायनस फीस सॅच्युरेशन या कंडिशनवरनं राहतंय. आणि ज्यावेळेस सारखं होतंय या टायमिंगला दोन्ही सारखं होतं VI इक्वल टू VR, देयर इज अ चेंज ऑफ स्टेट, सडनली द आउटपुट विल बी changes or makes the swing, changes the state from minus V saturation to directly इथं आलं बघा प्लस V saturation आलं, डायरेक्टली आलं केव्हा VI इक्वल टू V0 असेल तर त्यावेळेस आलेलं आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर काय होतंय या पॉईंटच्या बियॉन्ड दिस पॉईंट पुन्हा VI काय होतंय पुढे वाढत गेलं, म्हणजे इथं VI काय वाढत गेलं, पण VR कसा आहे 10च आहे म्हणून आफ्टर दिस पॉईंट VI इज ग्रेटर दॅन VR, म्हणजे इथं गेलं की पुन्हा वाढवत गेलं. लक्ष तुमच्या असं गेलेलं आहे. बरोबर आहे. इथपर्यंत म्हणजे या इंटरव्ह्यू मध्ये इथपासून ते इथपर्यंत VI कसा आहे, इट इज ग्रेटर दॅन VI इज ग्रेटर दॅन VR आहे म्हणून द आउटपुट विल बी रिमेन्स इन द पॉझिटिव्ह सॅच्युरेशन. आणि या पॉइंटला परत असा झालं नाही, या पॉइंटला काय होतंय दोन्ही व्होल्टेजेस म्हणजे VI आणि VR सारखं होतंय आणि अगेन VI बिकम्स VR इक्वल टू 0, देयर इज चेंज ऑफ स्टेट, पुन्हा असं खाली जाते प्लस V सॅच्युरेशन टू मायनस V सॅच्युरेशन. मग ते आता कुठपर्यंत राहतंय या टायमिंगला बघा, या टायमिंग पर्यंत इथपर्यंत या टायमिंगला VI इज लेस दॅन VR आणि जर VI मायनस VR लेस दॅन असेल तर आउटपुट विल बी रिमेन्स इन द मायनस V सॅच्युरेशन. आणि या टायमिंगला दोन्ही व्होल्टेजेस म्हणजे अप्लाइड व्होल्टेज VI हा VI आहे, रेफरन्स व्होल्टेज हे आडवळ मारलं तर रेफरन्स म्हणजे फिक्स व्होल्टेज आहे, DC व्होल्टेज आहे, डॅश लाईन दाखवलेलं DC व्होल्टेज आहे आणि दोन्ही व्होल्टेज इथं काय होतात इक्वल होतात. आणि इक्वल झाल्यानंतर अगेन देयर इज अ चेंज ऑफ स्टेट, दॅट मीन्स द आउटपुट ऑफ द कंपॅरेटर गोज फ्रॉम एक मिनिट goes from this one minus एक मिनिट तर त्यावेळेस काय होतं इट गोज फ्रॉम मायनस V सॅच्युरेशन टू प्लस V सॅच्युरेशन. ही जी सायकल आहे ती परत रिपीट होते. या पॉइंटला काय होते दोन्ही काय होते सारखं होते. इथं 10 मिली व्होल्ट म्हटलं होतं तुम्ही, 10 मिली व्होल्ट म्हटलेलं होतं. त्याच्यानंतर ही आडवी लाईन आहे, आडवी लाईन म्हणजे हे व्होल्टेज किती झालं DC व्होल्टेज 10 मिली व्होल्ट आणि इट इज नथिंग बट रेफरन्स व्होल्टेज. आणि हे व्होल्टेज आहे ते म्हणजे या पॉइंटला हे दोन्ही सारखे होतात, परत चेंज ऑफ स्टेट होते आणि पुन्हा इथून ते या इंटरव्ह्यू मध्ये VI हे काय आहे VI आहे, VI is greater than VR. Within that interval, applied voltage greater than VR, it remains constant आणि म्हणून इथे तुम्हाला मिळतो. परत इक्वल होतात. लाईक दॅट वे द सायकल विल बी रिपीटेड. तर अशा पद्धतीनं हे होतात. फी रेफरन्स व्होल्टेज इज पॉझिटिव्ह. हे व्होल्टेज कसं दाखवलेलं आहे पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे. पॉझिटिव्ह म्हणजे कुठं दाखवलेला आहे मग हा 0 लेवल आहे, तिथून वर काय झाली पॉझिटिव्ह हाफ सायकल झाली, खाली निगेटिव्ह हाफ सायकल दाखवली, पुन्हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह आणि या 0च्या वरचं ही रेफरन्स व्होल्टेज मी घेतलेलं आहे. डॉटेड काढलं पाहिजे, डॉटेडनं काढलं हे रेफरन्स व्होल्टेज पॉझिटिव्ह घेतलेलं आहे. आणि हेच उलट एक्झॅक्टली केलं तर रेफरन्स व्होल्टेज सेमच आहे, आपल्याला व्होल्टेज सेम सिग्नल आहे, बरोबर आहे, दोन लेवल सारख्याच आहेत, फक्त रेफरन्स व्होल्टेज हे पॉझिटिव्हच्या ऐवजी काय घेतलेलं आहे मी निगेटिव्ह रेफरन्स व्होल्टेज घेतलेला आहे. म्हणजेच काय घेतलेलं आहे मी इनिस्टेड ऑफ टेकिंग द प्लस 10 व्होल्ट आय हॅव टेकन द मायनस 10 मिली व्होल्ट, फक्त काय घेतलेला आहे निगेटिव्ह घेतलेला. आणि हा निगेटिव्ह घेतल्यानंतर अशा प्रकारचा वेव्हफॉर्म कम्पॅरिझनचा येतो. म्हणजेच हाऊ टू जनरेट द वेव्हफॉर्म ऍट द आउटपुट ऑफ द कंपॅरेटर डिपेंडिंग अपॉन द कंपॅरिझन ऑफ द टू सिग्नल्स VI अप्लाइड व्होल्टेज अँड द रेफरन्स व्होल्टेज याच्यावरनं आणि बाय युजिंग द थ्री conditions, that is VI equal to VR and VI is greater than VR and VI is less than VR, in which interval they are greater, and according to this we can trace as a plus V saturation or minus V saturation. अशा पद्धतीचा उपयोग करून we are able to generate a different type of waveforms, or we are able to compare the input waveforms, and the result of this comparison we are getting the output at the output of the comparator at the plus V saturation किंवा मायनस V saturation. तर अशा पद्धतीने आपल्याला कुठली वेव्ह जनरेट करता येते. आणि दिस इज नथिंग बट दिस इज द वेव्हफॉर्म जनरेशन फॉर द नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. सो दिस इज सिंपल सर्किट डायग्राम फॉर द नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. अप टिल नाउ just I have elaborated the focus on the what is meant by non-inverting comparator, why it is called the non-inverting comparator, how it will work, and when we apply the input signal
to the non-inverting and the reference signal by considering the reference signal positive or by considering the reference signal as a negative, and what is the expected waveform at the output within the two limits, that is a plus V saturation and minus V saturation. So this is all about the concept of the non-inverting comparators. Means the non-inverting comparator is able to produce the rectangular wave depending upon the magnitude or the polarity of the reference voltage, whether the reference voltage is positive or whether the reference voltage is negative. According to this, they will be generated the initial voltage as a plus saturations or the minus V saturations. तर त्याच्यावरून आपण तयार करू शकतो. This is the working and this is the expected waveforms for the non-inverting comparators. आलं लक्षात तुमच्या? हॅलो शुभम. हॅलो. हो सर आले लक्षात. Okay. So just we come to the main screen of this one. Main screen ला मी तिथे येतो, याच्यामध्ये बाहेर येतो. तर याच्यामध्ये काय आहे का, त्याच्यामध्ये अडचण आहे का तुम्हाला?